नमो नमः. रुईया स्वायत्त महाविद्यालय संस्कृत विभाग आणि महर्षी व्यास विद्याप्रतिष्ठान यांच्याद्वारे आयोजित कथा महोत्सव उत्तर रंगाच्या दुसऱ्या दिवशी मी सानिका जोग आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. पहिल्या दिवसाचा परामर्श द्यायचा झाला आणि तोही काव्यरूपात द्यायचा झाला तर म्हणता येईल, कीर्तनी रंगले वार करी कहाणीचे, आख्यानोपाख्यानी महाभारत ऐकले. बुद्ध सामोरी दिसला जातके अवदान, जैज्ञ कथांचे लाभले साथी सवरदान. डॉक्टर गौरी मोघे, डॉक्टर श्रीकांत बहुलकर आणि डॉक्टर राजश्री मोहाडीकर या दिग्गज व्याख्यात्यांनी महोत्सवाच्या पहिल्या दिवशी आपल्याला कथांच्या विश्वाची सफर घडवून आणली. काही कारणाने जर तुम्हाला या व्याख्यानांचा प्रत्यक्ष रसास्वाद घेता आला नसेल, तरीही तुम्ही कधीही यूट्यूबच्या माध्यमातून तो घेऊ शकता. तसेच व्हॉट्सअप ग्रुप किंवा कमेंट्सच्या मार्फत किंवा आयोजकांकडून पाठवण्यात येणाऱ्या फीडबॅक फॉर्मच्या द्वारे तुम्ही आम्हाला तुमचे अभिप्राय आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. कालच्या तिन्ही रसाळ व्याख्यानांनी आपल्याला कथामृताने सिंचित केले आहेच आणि आज आपल्याला पुन्हा संधी मिळतेय त्याच कथामृतामध्ये न्हाऊन जाण्याची. पण केवळ क्षुधा असल्याने सुद्धा प्राप्त होते असं नाही. त्यासाठी लागतं ते प्रयत्नरूपी मंथन. पुराणांनी सांगितलेली हीच कथा आपल्यासमोर घेऊन येत आहेत रुईया महाविद्यालयाच्या संस्कृत विभागाचे विद्यार्थीगण. समुद्र मंथनाच्या कथेवर आधारित गतभावाच्या अंगाने जाणारी ही नृत्य नाटिका सर्वांसमोर प्रस्तुत करण्याची विनंती मी गौरीला करते. पुराणकथा म्हटलं की समुद्रात मंथनाने लहरी उमटाव्यात आणि अगदी त्याचा डोह ढवळून निघावा असे तरंग तितक्याच प्रकर्षाने अंतरंगात उमटतात आणि समोर साक्षात अमृताप्रमाणे अवतरते
ती अमृत मंथन कथा. फार युगांपूर्वी देव आणि दानव यांमध्ये घनघोर युद्ध झालं. त्यात मृत झालेले सर्व राक्षस हा हा म्हणता संजीवनी विद्येच्या प्रभावाने पुन्हा जिवंत होऊ लागले. द्यूतपटावर टाकलेलं दान आपल्यावरच उलटावं तसं देवांच्या विजयश्रीवर पराभवाचं सावट घोंगावू लागलं. दैवदुर्विलास म्हणावा तो हाच. चिंताग्रस्त झालेले देव ब्रह्मदेवाकडे गेले आणि सारं काही कथन केलं. ब्रह्मदेवाच्या आज्ञेवरून देवांनी अमृतप्राप्तीसाठी समुद्रमंथनाची तयारी केली खरी, पण इतक्या कमी सैन्यात अवघ्या समुद्राचं मंथन करायचं तरी कसं? शेवटी देवांनी दानवांशी संधी केला आणि त्यांच्या मदतीने मंथन करायचं ठरलं. मग काय, मंदर पर्वताचा रवी आणि शेषनागाची दोरी करून दोन्ही बाजूचं सैन्य अमृत मंथनासाठी सज्ज झालं. पण आता शेषनागाची शेपूट कुणाला मिळणार यावरून तात्पुरत्या शांत झालेल्या वादळाने पुन्हा रौद्ररूप धारण केलं. थोडक्यात पुन्हा एकदा देव आणि दानव यांमध्ये वादाला सुरुवात झाली. शेवटी देवांना शेपटीकडचा आणि असुरांना शेषनागाच्या मुखाकडचा भाग मिळाला आणि मंथनाला सुरुवात झाली. समुद्राच्या त्या निळ्याशार पाण्यावर मंथनाने उठलेल्या तरंगांवर जणू दोऱ्यातून मोती घरंगळत जावा, अगदी त्याचप्रमाणे तेजाची अनेक वलय परिधान केलेला चंद्र त्या रत्नांच्या खाणींमधून उत्पन्न झाला. सहस्र रश्मींप्रमाणे तेजोमय आणि साक्षात श्री विष्णूच्या कंठामध्ये जो विराजमान झालेला आहे असा दिव्य कौस्तुभमणी त्या रत्नाकरातून प्रकाशमान होऊन प्रकाशित झाला. वसंत ऋतूत झाडावर उमललेल्या नाजूक फुलाचं वाऱ्याच्या लहरींसमावेत एखाद्या सम्राज्ञीप्रमाणे आगमन व्हावं तशी लक्ष्मीची पावलं पृथ्वीतलावर पडली. इतर रत्नांप्रमाणेच विष्णूच्या हातात शोभणारं शारंग धनुष्य देखील समुद्रातून प्रकट झालं. श्वेतकांती असलेली नाजूक फुलं परिधान केलेला पारिजात याच समुद्रातून उत्पन्न झाला.
समुद्रातून शुभ्र अश्व, स्वर्गीय अप्सरा रंभा आणि इंद्राचे वाहन असलेला असा गजेंद्र, अर्थातच सर्व हत्तींमध्ये श्रेष्ठ असा नीलवर्णी ऐरावत प्रकट झाला. जिजिकिटा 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 थो तुडंग थो तुडंग थो तुडंग तकथुन तकतिक दगदिथे तकथुन तकतिक दगदिथे तकथुन तकतिक दगदिथे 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 तत्तता दगदंदन जिजिकिटा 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 थो तुडंग थो तुडंग तकथुन तकतिक दगदिथे तकथुन तकतिक दगदिथे तकथुन तकतिक दगदिथे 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 तत्तता दगदंदन जिजिकिटा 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 थो तुडंग थो विष्णूच्या हातात शोभणारा पांचजन्य शंख क्षीरसागरातून उत्पन्न झाला. आयुर्वेदाचा प्रणेता धन्वंतरी देखील त्याच्या कमंडलू सहित प्रकट झाला. समुद्रात अचानक धुराचे लोळ उठण्यास सुरुवात झाली आणि उत्पन्न झालं ते सर्व विनाशी हलाहल. या विषयाच्या महाभयंकर प्रभावाने सर्वांनी भयभीत होऊन भगवान शंकरांची करुणा भागली आणि महादेव प्रकट झाले. तांडव गती परपग पर नाचत शिवशंकर अभिलाषी ताथे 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 थै ताथै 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 ता गणराशी डम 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 रूकर बाजत थै तथै तथै पतिगल दावत चम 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 ललाट चमकत थै तथै तथै सुखराशी जिम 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 लहरत गंगा जल पन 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 पुकारत ताथै तथै आथै तथै अजित भयो सुर मुनि ब्रह्मादिक निरत करत शिव कैलासी क्रांदा निरत करत शिव कैलासी क्रांदा निरत करत शिव कैलासी क्रांदा. शंकर प्रकट झाल्यावर देव आणि दानवांनी हलाहलापासून वाचवण्यासाठी शंकराची आराधना केली. विरूपाक्ष शिव हर हर शंभो डमरुनाद भेदत त्रिभुवन को विराट तांडव देखत जन सब असुर मुनि सुरगण प्रार्थित तब कृपा कीजे करुणाकर शंकर प्राशन कीजे विष भयंकर करत शंकर त्राम थे तरिकिट तिगा दिगि तिगा दिगि तिगा दिगि तिगा दिगि थै त्राम थे तरिकिट तिगा दिगि तिगा दिगि तिगा दिगि तिगा दिगि थै त्राम थे तरिकिट तिगा दिगि तिगा दिगि तिगा दिगि तिगा दिगि था. आपल्या विशाल नेत्रांनी आणि गुणांनी लोकांचं चित्त उत्तेजित करणारी मदिरा तिथे प्रकट झाली. लोकांच्या इच्छांची पूर्ती करणारी आणि त्यांना भयमुक्त करणारी अशी अमृतदायिनी कामधेनू या मंथनातून उत्पन्न झाली. शेवटी ज्यासाठी इतके सायास केले ते अमृत देव आणि दानवांच्या दृष्टीस पडले.
आणि एका नवीन वादळाला सुरुवात झाली. ज्यासाठी देवांनी इतका मोठा घाट घातला ते अमृतच दानवांनी पळवलं. शेवटी भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून राक्षसांकडील अमृत प्राप्त केलं. लक्ष्मी कौस्तुभ पारिजातकसुरा धन्वन्तरिश्चन्द्रमा गावः कामदुधा सुरेश्वरगजो रम्भादिदेवाङ्गनाः अश्वसप्तमुखो विषं हरिधनुं शङ्खोऽमृतं चाम्बुधे रत्नानीह चतुर्दश प्रतिदिनं कुर्वन्तु वो मङ्गलम् कुर्वन्तु वो मङ्गलम् कुर्वन्तु वो मङ्गलम्. वा, अप्रतिम. मला खात्री आहे आपल्या सगळ्याच उपस्थितांना या नृत्यनाटिकेद्वारे समुद्रमंथनाच्या त्यात सुप्रसिद्ध पौराणिक कथेची भेट नव्याने झाली असेल. आणि आता पुराणकथांचीच अभ्यासपूर्ण ओळख करून देण्यासाठी आपल्याला लाभलेले आजचे वक्ते श्रीयुत प्रणव गोखले यांचा परिचय करून देण्याची विनंती मी स्वाती जाधव मॅडम यांना करते. नमस्कार. महर्षी व्यासविद्या प्रतिष्ठान आणि रामनारायण रुईया महाविद्यालयाच्या संस्कृत विभागातर्फे आयोजित केलेल्या कथा महोत्सवामध्ये आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. महोत्सवाच्या या दुसऱ्या दिवशी व्याख्यानाचं पहिलं पुष्प गुंफण्यासाठी आपल्यासोबत आहेत श्रीयुत प्रणव गोखले. त्यांचा अल्पसा परिचय करून घेऊया. प्रणव गोखले सरांनी पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयातून BAची आणि त्यानंतर पुणे विद्यापीठातून MAची पदवी संपादन केली आणि त्यानंतर शिवशक्ती सामरस्य सिद्धांत असा विषय घेऊन डॉक्टर कांचन मांडे यांच्या मार्गदर्शनाखाली ते PhD करतायत. श्रीयुत प्रणव हे वैदिक संशोधन मंडळ पुणे येथे सहाय्यक संचालक म्हणून कार्यरत आहेत.
पुणे विद्यापीठाचा संस्कृत प्राकृत भाषा विभाग येथे वेदांत, वैदिक वाङ्मय, भारतीय दर्शनशास्त्र इत्यादी विषयांचं ते अध्यापन करतायत. तसंच पुण्यातल्या टिळक महाराष्ट्र विद्यापीठ येथे दैवतशास्त्र या विषयाचं सुद्धा अध्यापन करतायत. भीष्म स्कूल ऑफ इंडिक स्टडीज इथे संस्कृत वाङ्मय, उपनिषद, पुराण, भारतीय दर्शनशास्त्र इत्यादी विषयांचं अध्यापन करतायत. वाई येथे असलेल्या प्राज्ञ पाठशाळा मंडळ यांच्यातर्फे संचालित धर्मकोश प्रकल्पाचं ते संपादक आहेत. अध्यापनासोबतच धर्मशास्त्र, वैदिक वाङ्मय, पुराण, महाभारत, दैवतशास्त्र इत्यादी अनेक विषयांवर आजपर्यंत त्यांचे 60हून अधिक शोधनिबंध प्रकाशित झालेत. तसेच त्यांचे 30 लेखही प्रकाशित झालेत. महाराष्ट्र टाइम्स या वृत्तपत्रातून कथाख्यान अशा नावाने ते स्तंभलेखनही करतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेने रघुनाथ पंत हणमंते यांनी तयार करवून घेतलेल्या राजव्यवहार कोशाचं त्यांनी संपादन केलंय आणि त्याचं प्रकाशन मार्च 2018 साली झालेलं आहे. अध्यापक आणि लेखक याचबरोबर एक उत्तम वक्ता म्हणून सरांची कीर्ती सर्वदूर पोहोचलेली आहे. आजपर्यंत वेगवेगळ्या विषयावरचे जवळजवळ 1000 व्याख्यानं सरांनी वेगवेगळ्या ठिकाणी दिलेली आहेत. त्याचप्रमाणे एक उत्तम कीर्तनकार म्हणून सुद्धा ते प्रसिद्ध आहेत. 200हून अधिक कीर्तन केलेल्या गोखले सरांना युवा कीर्तनकार पुरस्कार नारद मंदिर पुणे यांच्याकडून मिळालाय. तसंच संत वाङ्मय आणि तत्वज्ञान विषयातील त्यांच्या संशोधनासाठी गुरुकुल प्रतिष्ठान पुणे यांच्यातर्फे त्यांना संत चोखामेळा हा पुरस्कार मिळालाय. त्यांच्या संस्कृत अध्यापन, लेखन आणि प्रचार कार्यासाठी डॉक्टर श्री द जोशी पुरस्काराने त्यांना सन्मानित केलंय. आकाशवाणी पुणे केंद्र येथून गिरवाणवाणी, चिंतन अशा कार्यक्रमातून त्यांचं सादरीकरण ते करत असतात. पुणे विद्यापीठाच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील संस्कृत साहित्य, भारतीय तत्वज्ञान, संत वाङ्मय अशा अनेक विषयांवरील चर्चासत्रांमध्ये सरांचा कायम सक्रिय सहभाग असतो. आनंदाश्रम संस्था आणि शंकराचार्य मठ पुणे येथल्या उपनिषद वर्गांचं संचालन आणि अध्यापनाचं कार्यसुद्धा गोखले सर करतात. सरांच्या या अल्पशा परिचयातूनच त्यांच्या बहुआयामी व्यक्तिमत्वाची कल्पना आपल्याला करता येऊ शकते. मी प्रणव सरांना विनंती करते की त्यांनी आजच्या आपल्या या महोत्सवामध्ये त्यांच्या व्याख्यानाचं पुष्प गुंफावं. धन्यवाद. नमस्कार. काही टेक्निकल डिफिकल्टीजमुळे सर आत्ता आपल्यासमोर नाही आहेत, पण ते थोड्याच वेळात जॉईन होत आहेत. तोपर्यंत मी तुम्हाला परत एकदा आठवण करून देते की कालचे जे कोणते कार्यक्रम झालेले आहेत, जी व्याख्यानं झाली आहेत, ती तुम्ही परत पाहू शकता यूट्यूबच्या माध्यमातून. आणि तुमचे अभिप्राय आमच्यापर्यंत तुम्ही कळवू शकता व्हॉट्सअपच्या ग्रुपद्वारे किंवा आत्ता इथे खाली कमेंट्सद्वारे सुद्धा. आणि त्याचबरोबर एक फीडबॅक फॉर्म तुम्हाला पाठवला जाईल तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर. तो देखील तुम्ही भरावा अशी आमची इच्छा आहे. आम्हाला तुमचे अभिप्राय फार मोलाचे आहेत, त्यामुळे तो पाठवायला नक्की विसरू नका. आणि आमच्या सर्जन संस्कृतम या संस्कृत डिपार्टमेंटच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला यापुढचे सगळे महोत्सव, सगळ्या कार्यक्रमांची माहिती यामुळे मिळू शकेल. त्याबरोबर अजून एक सांगायचं होतं की आपला पुढचं जे सत्र आहे ते मुलाखतीचं सत्र आहे. त्यावेळी तुम्हाला कोणतेही प्रश्न जर पडलेले असतील तर ते तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. आणि त्याचबरोबर आमची इंस्टाग्रामची लिंकसुद्धा आम्ही कमेंट बॉक्समध्ये पाठवली आहे. ती सुद्धा फॉलो करायला नक्की विसरू नका. मला वाटतं सर आलेले आहेत. नमस्कार. कनेक्टिव्हिटी इश्यू होता. आवाज येतोय? हो सर. हा हा, करायची सुरुवात का? म्हणजे मध्ये हो. पूर्ण डिस्कनेक्ट झाल्यामुळे मला लिंक गेली. नाही, काही हरकत नाही सर, तुम्ही सुरू करू शकता. हो हो, चालेल. आपल्या प्रघातानुसार एक मंगल श्लोकाने आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी आपल्याला
प्रेझेंटेशन हे इथे स्क्रीनवर दिसत असेल. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. तव कथामृतं तप्तजीवनं कविभिरीडितं कल्मषापहं श्रवणमंगलं श्रीमदाततं भुवि गृणन्ति ते भूरिदा जना. श्रीमद भागवताच्या 10व्या स्कंधातल्या गोपी गीत नामक अध्यायामधला हा श्लोक आहे. आपलं हे जे कथा महोत्सवाचं सत्र, माझ्या अंदाजान हे 3रं सत्र आपण इथे अनुभवतोय. ते पाहतोय या कथा महोत्सवांतर्गत कथा ही थीम, कथा हे सूत्र आपण घेतलेलं आहे. तर त्या भगवत कथेचं महात्म्य सांगणारा हा श्लोक आहे. तुझं कथामृत हे तप्त म्हणजे भव तापाने तप्त झालेल्या जीवांचं जीवन आहे. कविभिही ईडितम म्हणजे व्यास वाल्मिकाधिक महाकवींनी ते गायलेलं आहे, त्याचं वर्णन केलेलं आहे. कल्मषापहम म्हणजे विविध पाप ताप हे सगळे कल्मष दूर करणारं आहे. श्रवण मंगलम म्हणजे ज्याचं श्रवण घडलं असता मांगल्य प्राप्ती होते, सगळीकडे मांगल्य पसरतं. श्रीमद आणि आततम जे श्रीमत आहे, श्रीने संपन्न आहे, श्रीने युक्त आहे असं. आततम म्हणजे पसरलेला आहे, सर्वत्र ज्याचा प्रसार आहे. भुवि गृणन्ति ते भूरिदा जना जे या लोकी इहलोकी या कथामृताचा विस्तार करतील, ते गातील, ते खरं तर या मर्त्य लोकामध्ये फार मोठं दान करणारे ठरतील. म्हणजे या कथामृताचं दान करणारे, कथा सांगणारे, कथा वाचणारे हे जे आहे त्यांचं महात्म्य थोडक्यात या श्लोकामध्ये भागवतकारांनी सांगितलंय. या श्लोकाबरोबर आपण वळतोय ते पौराणिक कथा किंवा कथा पुराणांची या आपल्या मूळ विषयाकडे. मुळात पुराण असं म्हटलं की आत्ताची आपली जी वेळ आहे, ज्या वेळी आपण हे सगळं ऐकतो आहोत, सत्र अनुभवतो आहोत, तर ती वेळ पूर्वीच्या काळी प्रसिद्ध होती पुराणाची म्हणूनच. म्हणजे दुपार झाली की घरातली ज्येष्ठ वयस्कर अशी मंडळी आजूबाजूला जवळपास जी मंदिरं असायची त्या मंदिरामध्ये प्रवचन कीर्तन असं काहीतरी ठेवलेलं असायचं, ते ऐकायला, ते श्रवण करायला जायची. म्हणजे आत्ताचा हा अवसर पुराणावसर म्हणायला हरकत नाही. आणि अनेकांना ऐकून माहिती असेल की वाती वळता वळता आजी या पुराणाच्या कथा ऐकायच्या. आणि अशी ऐकलेली पुराणं ही आजी आजोबा मंडळी घरी येऊन नातवांना शिकवायची. त्यामुळे आपसुक आपण त्या पुराणावसराच्या वेळी ही कथा पुराणांची ऐकतो आहोत. आता पुराण असा शब्द वापरला की एक म्हण मराठी भाषिकांच्या डोळ्यासमोर पटकन उभी राहते, ती म्हणजे पुराणातली वांगी पुराणात असावी. पुराणातली वांगी पुराणात असावी असं पटकन म्हणण्यामागचं कारण त्यालाही एक छान कथेची जोड अनेकांनी लावून दिली. म्हणजे काय, एक पुराणिक बुवा एका मंदिरात दरवर्षी चातुर्मास्यामध्ये पुराण सांगायचे. आषाढ एकादशी, आषाढ महिन्यातली शुद्ध एकादशी तिथपासून कार्तिक महिन्यातल्या एकादशी पर्यंत, म्हणजे देवशयनी एकादशी पासून देवोत्थान एकादशी पर्यंतचा जो कालावधी आहे, त्या चातुर्मास्यामध्ये अनेक मंदिरामधून या पुराणांचं वाचन किंवा पुराण कथा कथनाचा कार्यक्रम हा आजही काही ठिकाणी अगदी मोजक्या प्रमाणात राहिलाय, पण ती परंपरा म्हणून आजही जपली जाते. तसा एक पुराणिक बुवा एका मंदिरामध्ये पुराण सांगायचा. पुराणामध्ये काय काय आहे, तर पुराणामध्ये अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्या गोष्टींच्या अनुषंगाने अनेक धर्मशास्त्रीय सिद्धांत, विधी, निषेध
या सगळ्यांचा उहापोह या पुराणात आलेला आहे. आपण पुढे बघणारच आहोत विषयामध्ये. पण हे करता करता काही मग हे करा, हे करू नका, व्हॉट टू डू, व्हॉट नॉट टू डू असं म्हणू आपण, ते पुराणात सांगितलेलं आहे. मग चातुर्मास्य म्हणजे 4 महिन्याचा जो कालावधी आहे, या कालावधीमध्ये काय करावं, काय खावं आणि काय खाऊ नये याची यादी सांगता सांगता एका पुराणामध्ये असं वचन आलं की 4 महिन्यामध्ये वांगी खाऊ नये. पुराणी म्हणाले की अगं पुराणातली वांगी पुराणातच बरी. पुराण सांगताना जे काही सांगितलं ते तिथेच देवळात ठेवून यायचं असतं, विसरून यायचं असतं. म्हणून त्या प्रसंगावरून ही कथा, हा वाक्प्रचार म्हणा किंवा ही म्हण म्हणा रूढ झाली असावी की पुराणातली वांगी पुराणात. खरंच असं आहे का? तर अजून एक यालाच समर्थन दिलं जातं किंवा याच्या विपरीत अर्थ याचा सांगितला जातो. वांगी असा शब्द न घेता त्या वांगीचा वानगी असा शब्द केला, म्हणजे पुराणातली वानगी घ्यावी. म्हणजे पुराणामध्ये जो दृष्टांत दिलेला आहे, पुराणामध्ये जे रूपक सांगितलेलं आहे, त्यावरून ती वानगी घ्यावीत. म्हणजे काय? बोध घ्यावा आणि आपल्याला आपल्या व्यवहारामध्ये कसं काही साध्य करता येईल त्यासाठी प्रयत्न करावा. म्हणजे पुराणातली वांगी ते पुराणातली वानगी असा एक फार मोठा समाज मनातला पुराणांविषयीचा ब्रह्मघोटाळा आपल्याला इथे लक्षात येईल. समाजामध्ये पुराणांविषयी आत्यंतिक भक्ती एका बाजूला आपल्याला दिसते आणि त्याच बरोबरीने त्या पुराणांविषयी एक हे आपलं नाहीये, हे काहीतरी अलौकिक आहे, हे अतिमानवी आहे, आपण याचं काही अनुसरण करायची गरज नाही, अशी एक धारणा या पुराण या शब्दाविषयी आणि या शब्दातून जे वाङ्मय, जे साहित्य सांगितलं गेलंय त्याच्याविषयीची समाजात रूढ झालेली आपल्याला लक्षात येते. अशी ही पुराण याविषयीची धारणा. जर पुराण असा शब्द आपण उच्चारला तर हे एक शास्त्र आहे. पुराणम सर्वशास्त्राणाम ब्रह्मणा निर्मितम पुरा असं वचन आपण ऐकलं असेल की सर्व शास्त्रांमध्ये ब्रह्मदेवाने सगळ्यात पहिलं शास्त्र उत्पन्न केलं ते म्हणजे पुराण शास्त्र. ही शास्त्र कोणती कोणती? मग त्याचा उल्लेख आपल्याला याज्ञवल्क्य स्मृतीत येतो. पुराण न्याय मीमांसा धर्मशास्त्रांग मिश्रिताः वेदाः स्थानानि विद्यानां धर्मस्य च चतुर्दश. याज्ञवल्क्य स्मृतीमध्ये 14 विद्यास्थान आणि धर्मस्थान म्हणून ही शास्त्र सांगितली. त्यातलं पहिलं शास्त्र आहे पुराण, दुसरं न्यायशास्त्र, तिसरं मीमांसा शास्त्र, धर्मशास्त्र म्हणजे धर्मसूत्र, स्मृती इत्यादी. अंग म्हणजे वेदांग, 6 वेदांग आणि 4 वेद मिळून ही 14 विद्यास्थानं. आपण गाण्यात ऐकलं असेल, उभ्या ठाकल्या 14 विद्या घेऊन या आरती. तर त्यातलं त्या 14 विद्यांमधलं आद्य विद्यास्थान हे पुराण. म्हणजे पुराणाचं महत्व हे एकूणच धर्मशास्त्रामध्ये, शास्त्र परंपरेमध्ये अग्रक्रमाने आहे हे आपल्या लक्षात येईल. मग ही पुराणं कोणकोणती असा प्रश्न आला. थोडं पुराणांविषयी म्हणजे आपण ज्यातल्या कथा पाहणार आहोत त्याविषयी पूर्वकल्पना असावी. खरं तर आपल्यापैकी अनेकांना
याची पूर्ण माहिती आहे, परिचय आहे, पण जे नवखे आहेत त्यांच्यासाठी हा सगळा नमनाला घडा भरतेल असा प्रकार आपण करतोय. तर पुराण कोणती कोणती? तर 18 पुराण असा संख्यासंख्येत 18 पुराण असा आपल्याला वारंवार होत असलेला आढळेल. मग ह्या पुराणांची नावं आपल्या लक्षात राहत नाहीत, यासाठी मग एक या पुराण परंपरेतलंच एक महत्वपूर्ण पुराण देवी भागवत, या देवी भागवताने सगळ्या 18 पुराणांची नावं आपल्याला एका सूत्र श्लोकामध्ये सांगितली. मद्वयम भद्वयम चैव ब्रत्रयम व चतुष्टयम अनापलिंग कुस्कानी पुराणानी प्रचक्षते. हा श्लोक आहे. म द्वय म्हणजे म या अक्षराने सुरू होणारी दोन, मत्स्य पुराण आणि मार्कंडेय पुराण. भद्वयम भ ने सुरू होणारी दोन पुराण म्हणजे भविष्य पुराण आणि भागवत पुराण. ब्रत्रयम ब्रह्मपुराण, ब्रह्मांड पुराण आणि ब्रह्मवैवर्त पुराण, ब्र ने सुरू होणारी तीन पुराण. व चतुष्टयम व ने सुरू होणारी चार पुराण. ही कोणती कोणती? तर वराह पुराण, वायू पुराण, वामन पुराण आणि विष्णू पुराण, ही चार व ने सुरू होणारी पुराण. मद्वयम भद्वयम चैव ब्रत्रयम व चतुष्टयम. पुढची जी आहे ती अशी संकीर्ण आहे, एक एक पुराणाचं एक एक अध्याक्षर. अ ना प लिम ग कुस का नी पुराणानी प्रचक्षते. अ म्हणजे अग्निपुराण, ना म्हणजे नारद पुराण, प म्हणजे पद्म पुराण, लिम म्हणजे लिंग पुराण, ग म्हणजे गरुड पुराण, अनापलिंग कु म्हणजे कूर्म पुराण आणि स्क म्हणजे स्कंद किंवा स्कांद पुराण. अशी 18 पुराणांची नावं आपल्याला एका श्लोकामध्ये आढळतात. तर अशी मुख्य 18 पुराण आहेत. या 18 पुराणांनाच महापुराण असं म्हटलं गेलं. मग महा आहेत म्हटल्यावर उप पण असली पाहिजेत. मग त्यापेक्षा वेगळी अशी काही पुराणं ही उपपुराण आणि अर्थात त्याच्या पुढची आवृत्ती म्हणजे औपपुराण अशी ही विकसित होत गेली. म्हणजे 18 महापुराण. मग उपपुराणांची संख्या ही काहींनी 18 मानली, काहींनी 28 मानली. उप आणि औपपुराणांच्या संख्येविषयी अनेक मतमतांतर आहेत. आणि खरं तर औपपुराण किंवा उपपुराण आपण ज्याला म्हणतोय त्याची संख्या, त्याचं प्रमाण हे वाढतंय. आजही अगदी आत्ताच्या घडीलाही प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे या पुराणांच्या वाङ्मयात भरच पडते आहे. म्हणजे नवनवीन कवींच्या प्रतिभेतून ती जन्म घेत आहेत किंवा जे हस्तलिखितांचे शोध लागतायत, नवनवीन हस्तलिखित, नवनवीन लुप्त झालेले, हरवलेले असे ग्रंथ हस्तगत होत आहेत, तसतसं कदाचित या पुराणांच्या आकड्यामध्ये वृद्धी होणंही शक्य आहे. त्यामुळे 18 पुराण मुख्य. मग 18 पुराण मुख्य म्हणायचं कारण काय? त्याच्यामध्ये असं काय आलंय की त्यांना महा म्हणावं आणि बाकीच्यांना उप किंवा औप म्हणावं? तर पुन्हा पुराणांना शरण जावं लागतं. तिथे पुराण आपल्याला सांगतात की ज्या पुराणामध्ये, ज्या ग्रंथामध्ये 5 लक्षणं येतात. आता ही 5 लक्षणं कुठली? तर सर्गश्च, प्रतिसर्गश्च, वंशो मन्वंतराणीच, वंशानुचरितम चैव पुराणम पंचलक्षणम. सर्ग, प्रतिसर्ग, वंश म्हणजे सर्ग या शब्दाचा अर्थ घेतला तर विश्वाची उत्पत्ती कशी झाली, ती उत्पत्ती प्रक्रिया. मग अष्टविध, नवविध, दशविध असे सर्ग पुराणामध्ये येतात. प्रतिसर्ग म्हणजे त्या सर्गानंतर होणारा प्रलय आणि प्रलयानंतर पुन्हा होणारी विश्वोत्पत्ती म्हणजे प्रतिसर्ग. वंश म्हणजे सूर्यवंश, चंद्रवंश अशा विविध राजवंशांचं वर्णन. मन्वंतराणीच, मन्वंतर म्हणजे 14 मन्वंतर अशी एक कालगणना पुराणांनी प्रचलित केली. या
मनवंतरांच्या अनुषंगाने बदलणारे देव, बदलणारे ऋषी, बदलणारा मनु, हे आणि त्यांच्या संबंधीच्या कथा, हे मनवंतर या लक्षणामध्ये अंतर्भूत आहे. आणि शेवटचं वंशानुचरित, जे आधी वंश सांगितले गेले, मग ते काही वेळेला राजांचे असतील, काही वेळेला ऋषींचेही वंश गोत्र असतील, त्यामध्ये आलेली प्रवर किंवा विशेष कामगिरी करणारे कोणी राजे, ऋषी, यांचं चरित्र ज्यामध्ये सांगितलं जात आहे ते 5वं वंशानुचरित. तर ही 5 लक्षणं ज्या पुराणामध्ये येतात त्याला शक्यतो महापुराण म्हणावं, असा एक संकेत शास्त्रामध्ये रूढ असल्याचं आपल्या लक्षात येईल. यालाच पुढे भागवत पुराणाने अजून 5 लक्षणांची जोड दिली. आपण नुसत्या लक्षणाकडेच पाहण्यात अधिक वेळ दवडणार नाही होत. दशलक्षणात्मक जे आहे त्याला महापुराण म्हणावं, असाही एक संकेत भागवत पुराणाने रूढ केला. तर थोडक्यात आपली ही पुराण वाङ्मयाची तोंडओळख झाली. आता या पुराण वाङ्मयामध्ये काय काय येत आहे ते आपण या लक्षण श्लोकात पाहिलं. सर्ग, प्रतिसर्ग, वंश, मनवंतर आणि वंशानुचरित. मात्र या पुराणांच्या ग्रथनाचा मूळ इतिहास काय, कोणी ही रचली पुराणं, याचा आधी विचार आपल्याला त्यामधल्या जे कंटेंट असं आपण म्हणतोय त्यांच्याकडे वळण्यापूर्वी करावा लागेल. त्याचा पुराणाचा कर्ता कोण आहे, तर त्याविषयी एक श्लोक विष्णू पुराणामध्ये प्रसिद्ध आहे. कशी झाली या पुराणाची निर्मिती किंवा रचना? आख्यानैश्च उपाख्यानै, आख्यानैश्चाप्युपाख्यानैः गाथाभिः कल्पशुद्धिभिः पुराण संहितांचक्रे पुराणार्थ विशारदः. विष्णू पुराणातल्या 3ऱ्या अंशातला हा श्लोक आहे. आख्यान, आख्यानैः च अपि उपाख्यानैः. आख्यान, उपाख्यान, गाथा आणि कल्पशुद्धी, काहींनी कल्पसिद्धी असा पाठ तिथे घेतलेला आहे. तर अशा 4 अंगांना एकत्रित करून वेदव्यासानी, ज्यांना कृष्णद्वैपायन म्हणूनही ओळखलं जातं आणि ज्यांचा इथे निर्देश पुराणार्थ विशारद या विशेषणाने केलेला आहे, त्या कृष्णद्वैपायन व्यासानी या पुराण संहितेची निर्मिती केली. पहिली संहिता त्यांनी आणली. आता इथे एक लक्षात घ्यायची गोष्ट अशी आहे की रचना नेमकी व्यासानी केली का संकलन व्यासानी केलं, इथेही पुन्हा वादाचा मुद्दा प्राप्त होऊ शकतो. पण एक सर्वसाधारण कल्पना अशी आहे की व्यासानी या सगळ्या पुराण कथांची, ज्या आपल्याला आज संहिता स्वरूपामध्ये उपलब्ध आहेत, त्यांची रचना केली. पण गमतीचा भाग असा, संहिता या शब्दाचा एक अर्थच मुळात संकलन असा होतो. त्यामुळे समाजामध्ये त्या काळी व्यासांच्या वेळी ज्या प्रचलित कथा होत्या, स्मृती होत्या, किंवा ज्याला उदंत म्हणता येईल, त्या सगळ्यांचं एकत्रीकरण, संकलन हे व्यासानी केलं. आणि आपल्या शब्दकळेत, आपल्या एका प्रभावी सिद्धहस्त अशा लेखणीतून या कथांचं, या उदंतांचं पुनर्लेखन केलं. त्यामुळे शब्द व्यासांचे आहेत, कथा या कदाचित जुन्या असू शकतात. पण हे लेखन करताना त्यांनी कशा कशाचा आधार घेतला, तर ती 4 अंग आपल्याला इथे दिसत आहेत. आख्यान, उपाख्यान, गाथा आणि कल्पशुद्धी. खरं तर काल डॉक्टर गौरी मोघे यांचं इतकं सुंदर, रसाळ आणि उद्बोधक व्याख्यान आपण ऐकलेलं आहे. त्यामुळे आख्यान, उपाख्यान, महाभारताच्या अनुषंगाने जे अर्थ केले त्याच्यापेक्षा फार वेगळा अर्थ इथे काही आपल्याला मिळणार नाहीये. पण तरीही एक पुराण या वाङ्मयाचं महाभारत किंवा इतिहास यापेक्षा जे वेगळेपण मानलेलं आहे, त्याला लक्षात घेऊन आपण त्यांचा अर्थ इथे पाहिला हवा. आख्यान
या शब्दाचा अर्थ श्रीधर स्वामींचं जसं श्रीमद भागवत पुराणावर भाष्य आहे किंवा टीका असं त्याला म्हणूया, त्या टीकेचं नाव आहे भावार्थ दीपिका. ज्ञानेश्वर माऊलींचं जसं गीतेवरचं प्रवचन हे भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरी म्हणून आपण ओळखतो, त्यांच्या पूर्वीचा हा ग्रंथ आहे. श्रीधर स्वामींनी जे शांकर परंपरेमधले होते, मराठीमधले अर्वाचीन काळातले किंवा मध्ययुगीन असं म्हणू, त्या काळातले श्रीधर स्वामी नाझरेकर ते हे नव्हेत. बरेच वेळा नामसादृश्यावरून गोंधळ होतो म्हणून हे स्पष्टीकरण. तर या शांकर परंपरेतल्या श्रीधर स्वामींनी भागवत आणि विष्णू पुराण या 2 पुराणांवर टीका लिहिली. तर त्यामधल्या विष्णू पुराणातल्या टीकेत या 4 अंगांचा ते उल्लेख करतात आणि अर्थ सांगतात. आख्यानम, दृष्टार्थ कथनम आख्यानम, म्हणजे जे प्रत्यक्ष त्या पुराण रचनाकाराने पाहिलेलं आहे, त्याच्या समोर घडलेलं आहे, आपण ज्याला हिंदीमध्ये आखो देखी म्हणतो, प्रत्यक्ष दृष्ट असं पाहिलेलं जे कथन तो ऋषी करतोय त्याला आख्यान म्हणायचं. महाभारताच्या अनुषंगाने जर आख्यान शब्दाचा अर्थ आपण पाहिला तर प्रतिपाद्य ग्रंथामध्ये मुख्य कथा जी आहे, मूळ कथेचं जे बीज आहे त्याला आख्यान म्हणावं आणि त्याच्या साहचर्याने त्याला पूरक म्हणून जी छोटी छोटी कथानक त्याला जोडली गेली त्याला उपाख्यान म्हणावं. पण इथे जे त्या पुराण रचयित्या ऋषींनी पाहिलं आणि सांगितलं ते आख्यान, असं एक वेगळं त्याचं लक्षण श्रीधर स्वामींनी केलेलं दिसतं. उपाख्यान, उपाख्यान काय तर श्रुतोपलब्ध कथनम उपाख्यान, जे ऐकीव आहे. इति ह श्रूयते असं आपण वारंवार जर कोणी मूळ संहिता वाचली असतील पुराणाच्या किंवा अगदी महाभारताच्या तर त्यात ही शब्दावली वारंवार आलेली आढळेल. इति ह श्रूयते, इति उच्यते किल, ऐकलं गेलं, असं आम्ही ऐकत आलो आहोत. जसं काल गौरी मॅडमने उद्धृत केलं की आजी गोष्ट सांगतेय आणि ती आजीने सांगितलेली गोष्ट तो नातू किंवा ती नात आणखीन एका कोणाला तरी सांगते. ही जी परंपरा आहे, म्हणजे जी कथा यांनी पाहिलेली नाही कधी पण ऐकीव मात्र आहे, त्या ऐकीव कथेला श्रुतोपलब्ध कथनम उपाख्यानम, त्याला उपाख्यान म्हणावं. असं दुसरं लक्षण या उपाख्यानाचं श्रीधर स्वामींनी केलं. तिसरं अंग आहे गाथा. गाथेचा इतिहास पाहायचा झाला तर स्वतंत्र एक सत्र त्या नुसत्या गाथांवर ठेवायला लागेल. गाथा वाङ्मय संस्कृत आणि प्राकृत दोन्ही वाङ्मयामध्ये विपुल आहे. मग अशा ज्या वेगवेगळ्या गाथा आहेत, एक गाथा आपण वारंवार ऐकली असेल ती ययाती राजाची गाथा म्हणून प्रसिद्ध आहे. न जातु काम कामा नाम उपभोगेन शाम्यती हविषा कृष्णवर्तमैव भूय एवाभिवर्धते इत्येषा गाथा सनातनी ययाते राजर्षे, असं आपल्याला ऐकायला वाचायला मिळेल. अशी गाथा ययाती नावाच्या राजर्षींनी पूर्वी गाऊन ठेवलेली आहे. तर अशा गाथा म्हणजे ज्याला आपण उक्ती किंवा सुक्ती म्हणू शकतो, त्या सुक्तींचा इतिहास, त्या सुक्तीमध्ये सांगितलेलं काही सूत्र, काही बोध, काही तात्पर्य हे सांगण्यासाठी पुराण हे विकसित झालं. अजून एक अंग त्याचं सांगितलं गेलं कल्पशुद्धी. आता कल्पशुद्धी म्हणजे काय तर कल्प या शब्दाविषयी पुन्हा मतभेद आहे. श्रीधर स्वामींच्या मते वेगवेगळी कल्प, जसं आपण युग गणना करतो, मन्वंतरांची गणना करतो, वैदिक किंवा पौराणिक परंपरेमधल्या कालगणना, त्या कालगणनेची वेगवेगळी परिमाण हा एक स्वतंत्र अभ्यासाचा विषय आहे. पण त्या कालगणनामध्ये एक गणना ही कल्प गणना आहे. वेगवेगळी कल्प आहेत, म्हणजे जसं श्वेतवाराह कल्प आहे, नीललोहित कल्प आहे, ब्राह्म कल्प आहे, अशी कल्प आहेत. आणि त्या वेगवेगळ्या कल्पामध्ये घडलेल्या घटना, पूर्वीच्या कल्पामध्ये पूर्वीच्या काळामध्ये घडलेल्या घटना, मग त्या सांगोपांगीच्या असतात, परंपरेने चालत आलेल्या असतात किंवा एखाद्या ऋषीला त्या समाधी अवस्थेमध्ये त्या दिसलेल्या असतात.
त्या कल्पशुद्धी म्हणजे जुन्या कल्पांमधला इतिहास, ज्याला पुराकल्प असंही म्हटलेलं आहे, त्याचं शुद्धी याचा इथे अर्थ शोधन असा करायचा. शोधणे, शोधन म्हणजे स्वच्छ करणे, त्यातला जी भेसळ असेल ती काढून त्याला पुन्हा त्याचा पुनरुद्धार करणे, असाही एक अर्थ आहे. आणि दुसरा अर्थ ते शोधून निवडून घेणे. तर ती कल्पशुद्धी पूर्वीच्या ऐकीव कथांमधला हेय अंश काढून त्याचं परिशुद्ध रूप देणं ही कल्पशुद्धी. आणि दुसरा अर्थ कल्प एक वेदांग ही आहे. जी 6 वेदांग मानली जातात, या 6 वेदांगामध्ये कल्प हे एक वेदांग आहे. आणि ज्या वेदांगाच्या अंतर्गत श्रौतसूत्र, धर्मसूत्र, गृह्यसूत्र आणि शुल्बसूत्र ह्या चारांचा अंतर्भाव दिसतो. तर श्रौत, गृह्य, धर्म आणि शुल्ब यामध्ये येणारे विषय एका नवीन परिष्करणामधून मांडणं हे देखील पुराणांनी किंवा पुराण वाङ्मयाच्या रचनेद्वारे साधलं गेलं. म्हणजे ही कल्पशुद्धी. तुम्हाला वाटेल हे टेक्निकल खूप होतंय, पण आपण जेव्हा अनेक वेगवेगळ्या कथा उपकथा ऐकतोय त्याच्या मागची नेमकी धारणा काय, त्याचं स्थान काय, त्याची संगती काय, हे लक्षात येण्यासाठी हे सगळं आवश्यक आहे. तर अशा 4 अंगांनी व्यासानी पुराण संहिता सिद्ध केली. याचंच एक अजून वेगळं रूप आपल्याला वैदिक पुराण कल्पनामध्ये आढळतं. पुराण म्हटल्यावर आपल्याला जरी 18 पुराणं डोळ्यासमोर येत असली तरी ती काही त्या संहितांपुरती मर्यादित अशी रचना म्हणता येणार नाही. अगदी वैदिक वाङ्मयाचा आपण विचार केला तरी वैदिक वाङ्मयामध्ये जे ब्राह्मण ग्रंथ आहेत, ह्या ब्राह्मण ग्रंथामध्ये अशी आख्यानं, अनेक आख्यानं, मग काही वेळेला ती अर्थवादात्मक असतात, काही वेळेला ती इतिहास पुराकल्प म्हणून येतात. तर ही आख्यानं येतात. मग याचे प्रकार शौनकानी बृहद्देवतेमध्ये सांगितले. म्हणजे आपण खुद्द पुराण संहितांच्या परंपरेमधले प्रकार हे पाहिले. आता पुराण ही जी ओव्हरऑल संकल्पना आहे, सार्वत्रिक पुराण कथा असं ज्यांना म्हटलं जातं, त्यामध्ये कशा कशाचा अंतर्भाव होतो त्याच्याबद्दल आपण बघतोय. शौनकानी बृहद्देवतेमध्ये 3 प्रकार म्हणजे वैदिक मंत्रांचे वेगवेगळे प्रकार, वैदिक मंत्रामध्ये काय काय सांगितलंय याचं एक विस्तृत वर्णन बृहद्देवतेमध्ये शौनकानी केलं. त्याच्यामध्ये 3 प्रकार तो सांगतो जे आपल्या कथा प्रारूपांशी आपल्याला जोडून घेता येतील. अन्यही अनेक मंत्रांचे प्रकार किंवा प्रतिपाद्य विषय आहेत, पण कथा या आपल्या सूत्राशी जे संवादी आहेत त्यांचाच आत्ता आपण इथे विचार करतोय. पहिला आहे आचिख्यासा. ख्या असा धातू आहे, आचिख्यासा. मग त्याचं उदाहरण देताना शौनक सांगतायत न मृत्युरासीद इत्येताम आचिख्यासाम रचक्षते. आपण जर नासदीय सूक्त ऐकलं असेल तर त्यामध्ये हा मंत्र येतो न मृत्युरासीत. तेव्हा किंवा जेव्हा विश्वाची रचना पूर्णता झाली नव्हती, नुकतीच सुरुवात होती, तेव्हा ना मृत्यू होता ना अमृत होता. म्हणजे एका कल्पनातीत अशा विषयाचं वर्णन, त्या वर्णनाला एक प्रकारे तोंड फोडण्याचं काम ज्या मंत्रांनी केलं त्याला शब्दाला आचिख्यासा, आख्यान या शब्दाचं मूळ आपल्याला इथे कुठेतरी ध्वनित झालेला आढळेल, आचिख्यासा. दुसरा आहे सल्लाप. सल्लाप म्हणजे ज्याच्यामध्ये 2 प्राचीन काळामध्ये होऊन गेलेली पात्र किंवा व्यक्तिविशेष यांच्यामधला संवाद आहे, संवाद कथा. वेदामध्ये याची विपुल उदाहरणं आहेत. म्हणजे जसं यमयमी संवाद आहे, पुरुरवा उर्वशी आहे, किंवा मग नदी आणि विश्वामित्र यांचा संवाद आहे. या सल्लापाला त्याने एक उदाहरण दिलंय. भावयव्य नावाचा ऋषी आहे, स्वनय भावयव्य, आणि त्याची बायको आहे रोमशा. यांचं लग्न झालं आणि या लग्नामध्ये इंद्र त्या भावयव्याला भेटायला आला. आणि म्हणजे आजच्या दृष्टीने फार
पुढारलेले मॉडर्नाइज असा त्यावेळेचा समाज होता असं म्हणावं का, असा प्रश्न पडेल अशी ही कथा आहे. या विवाहित जोडप्याला इंद्र भेटायला आला आणि त्या इंद्राला ही जी भावयव्याची पत्नी आहे रोमशा, ती म्हणतीये उपोपमे, म्हणजे मला मिठी मार. आपल्या नवऱ्यासमोर ही रोमशा इंद्राला सांगते की मला मिठी मार. असो, त्या कथेकडे आपण वळणार नाही आहोत, पण ते उदाहरण म्हणून इथे शौनकाने उद्धृत केलंय. उपोपमे इति सल्लाप. म्हणजे काय, दोघांमध्ये काहीतरी संवाद झाला. तो संवाद ज्या मंत्रात आलाय त्याला म्हणायचं सल्लाप. आणि तिसरं आहे पवित्र आख्यान किंवा नुसतं आख्यान म्हणा. मग इथेही आता एक पुनरुक्ती झाली की काय असं आपल्याला वाटेल. हये जाये मनसा तिष्ठ गोरे, उर्वशी आणि पुरुरवा यांच्या संवादातला हा मंत्र आहे. तो पुरुरवा तिची मनधरणी करतोय. ठराव असा झालेला आहे, आपल्याला कथा माहिती आहे त्यामुळे मी अगदी सगळी डिटेल्ड कथा सांगत नाहीये. उर्वशी ही अप्सरा आहे आणि पुरुरवा हा एक राजा आहे चंद्रवंशातला. आता या राजाला त्या उर्वशी विषयी आसक्ती आहे आणि तिलाही काही काळासाठी का होईना आवडलाय हा राजा. तेव्हा तिने असा एक समय केला, अट घातली राजाला, करार केला की तू जर मला रतिक्षणा व्यतिरिक्त विवस्त्र अवस्थेत कधी दिसला नाहीस आणि माझ्या मेंढ्यांचं तू रक्षण केलंस कायम, तर मी तुझ्याकडे कायम राहीन. आणि बरेच दिवस ही उर्वशी त्या पुरुरव्याबरोबर राहिली. पुरुरव्याने दोन्ही अटी अगदी इमाने इतबारे पाळल्या. पण झालं काय, देवांना करमेना. उर्वशी आपल्याकडून दूर गेली, हे देवांना आवडेना. आता उर्वशीला काही करून देवलोकी परत आणायला हवं. म्हणून देवानी काय केलं, या उर्वशीचे जे 2 पाळलेले मेंढे होते, अतिशय लाडके होते तिचे, त्या दोघांना आकाश मार्गाने पळवून न्यायचा प्रयत्न केला गंधर्वांच्या मार्फत. तेव्हा झालं काय, ते ओरडायला लागले. तेव्हा उर्वशी पुरुरव्याला उठवून म्हणाली, ओ बघा, तुम्ही असताना माझे मेंढे कुणीतरी पळवतायत चोर. तेव्हा तातडीने हा पुरुरवा उठला आणि गडबडीमध्ये त्याचं वस्त्र निसटून गेलं आणि तसाच विवस्त्र अवस्थेत तो ते मेंढे वाचवण्यासाठी पळत गेला. इतक्यात देवानी वीज उत्पन्न केली. विजेचा लोळ आकाशात लकाकून गेला क्षणभर, पण त्या क्षणभर विजेच्या लोळामध्ये हा विवस्त्र पुरुरवा या उर्वशीला दिसला आणि समयाचं उल्लंघन झालं, करार मोडला आणि उर्वशी गेली. आता हे उर्वशी पुरुरव्याचं आख्यान हे मंत्रामध्ये कुठेतरी प्रतिध्वनित झालं. म्हणजे वैदिक मंत्रामध्ये दिसणार पुराण कथांचं प्रारूप हे इथे शौनकाने बृहद्देवतेमध्ये आपल्याला सूचित केलंय. आता पुन्हा आपण आपल्या पुराण संहिता ज्या आज आपण वाचतो, ज्याची पारायणं होतात किंवा ज्याच्यावरून आज नवनवीन वेगवेगळे इंटरप्रिट होऊन, भाष्य त्याच्यावर होऊन, आजच्या काळाला अनुलक्षून असं त्याचं अनुव्याख्यान केलं जातं. तर अशा पुराण कथांकडे वळू. खुद्द पुराण कथा आपण पहिल्यांदाच सुरुवातीला पाहिलंय की सर्ग, प्रतिसर्ग, वंश, वंशानुचरित आणि मन्वंतर हे या पुराणांचे विषय आहेत. जसा महाभारत किंवा रामायणाचा विषय आहे, रामायणाचा विषय हा रामचरित्र आहे आणि महाभारताचा विषय हा या कुरूंचं, भारत कुळातल्या या धार्तराष्ट्र आणि पांडव यांच्यामधल्या संघर्षाचं आख्यान हे महाभारताचं एक मुख्य प्रतिपाद्य आहे. पुराण वाङ्मयाचं तसं नाहीये. प्रत्येक पुराणाची आपली एक वेगळीच तऱ्हा आहे. कोणत्याही पुराणाला असं एक मुख्य आख्यान आहे आणि बाकी त्याला उपाख्यानं जोडली गेलीत अशी व्यवस्था असल्याचं आपल्याला दिसणार नाही. कारण पुराणाचं लक्षणच मुळात वेगळं केलं गेलंय. त्याच्यामध्येही 5 अंग आवश्यक आहेत. सर्ग, प्रतिसर्ग आला पाहिजे. मग ह्या 5 अंगांच्या अनुषंगाने ती अंग सांगता सांगता वेगवेगळ्या कथा मग या पुराणामध्ये यायला लागतात. मग या कथांचा प्रकार म्हणा किंवा प्रारूप म्हणा ते किती प्रकारे दिसतं, तर एक थोडक्यात आढावा म्हणून हा आपल्याला इथे पाहता येईल. याच्यापेक्षाही अनेक अजून प्रारूप आहेत, मात्र ढोबळ मानाने
अतिशय स्थूल मानाने जी प्रचलित पुराण कथानक आहे त्याच्या आधारे हे प्रकार मी इथे दाखवतोय. परिमंडल कथा हा पहिला प्रकार आहे. परिमंडल म्हणजे ज्याला आपण चौकटीची कथा असंही म्हणू शकतो. पुराण आहे, आपण 18 पुराणं बघितली. प्रत्येक पुराणाला एक चौकटीची कथा म्हणून, चौकट म्हणजे काय, जसं एखादा फोटो किंवा एखादं चित्र असतं आणि त्या चित्राला किंवा छायाचित्राला बाहेरून एक चौकट दिली जाते, ते चित्र सुरक्षित राहावं, शोभून दिसावं यासाठी. तर ती चौकट, त्या चौकटीची कथा, त्याला परिमंडल कथा असं म्हणतात. म्हणजे काय, आपण उदाहरणं बघणार आहोत. तुम्हाला वाटेल की हे नुसतं एक तांत्रिक सगळं आपण बघतोय, नुसतं त्यातलं टेक्निक बघतोय. नेमकं उदाहरण आपण पाहिलं की आपल्या लक्षात येईल. परिमंडल कथा, चौकटीची कथा म्हणजे त्यातले उपप्रकार. त्यातला पहिला आहे कथा प्रसंग. कथा प्रसंग म्हणजे काय, प्रसंग ज्याच्यामध्ये एकापेक्षा दोन व्यक्ती एकत्र येत आहेत आणि त्यांच्या संवादामध्ये या पुढच्या निरूपणाचं बीज येत आहे. मराठीमध्ये एक शब्द वापरला जातो, मी सुतोवाच केलं. सुतोवाच केलं म्हणजे काय, याचं मूळ आपल्याला पुराणात दिसेल. जवळजवळ सगळी पुराणं, 18 पुराणं तरी मुख्य, या सगळ्या पुराणांची जी चौकट कथा आहे ना, म्हणजे जो कथा प्रसंग असं आपण ज्याला म्हणूया, ती चौकट कथा सूत आणि शौनक यांच्या संवादाची. सूत म्हणजे कोण हे पाहण्यासाठी पुन्हा आपल्याला पुराणाचाच आश्रय घ्यायला लागेल. आपल्याला ऐकून माहिती असतील त्या वेदशाखा, वेगवेगळ्या वेदशाखांचं प्रणयन व्यासांच्या 4 मुख्य शिष्यांनी केलं. ऋक, यजुस, साम आणि अथर्व या त्या 4 शाखा. मात्र अजून एक शिष्य व्यासांचा प्रसिद्ध होता, त्याचं नाव होतं रोमहर्षण. तो सूत होता. म्हणजे जे चातुर्वर्ण्य व्यवस्थेमधल्या संकरातून ज्या जाती उत्पन्न झाल्या त्यामधली ब्राह्मण आणि क्षत्रिय यांच्या संकरातून उत्पन्न झालेली जाती, जातीविशेष म्हणजे सूत. त्या सूत समाजामधला हा रोमहर्षण. या रोमहर्षणाला व्यासानी पुराण संहिता, जी आपण मागे पाहिलं, आख्यान, उपाख्यान, कल्पशुद्धी आणि गाथा, यांच्या परामर्शातून तयार केली, सिद्ध केली. ती शिकवली या सूत रोमहर्षणाला. जसे 4 एका अनंत वेदराशीचे 4 विभाग करून 4 शिष्यांना दिले, तसं या लोकवेदाची संहिता म्हणजेच पुराण संहिता करून व्यासानी ती सुपूर्द केली या रोमहर्षण सूताला. या सूताच्या शिष्य परंपरेने पुढे एका पुराण संहितेचा विस्तार केला. मग हे त्या व्यास शिष्य रोमहर्षणाचे शिष्य कोण कोण, तर ती नावं येतात. सुमतिश्चाग्निवर्चाच, मित्रायु शांशपायनः, अकृतव्रणः सावर्णी, षट्शिष्यास्तस्य चाभवन्. सुमती, अग्निवर्चा, मित्रायु, शांशपायन, अकृतव्रण आणि सावर्णी असे 6 शिष्य या रोमहर्षणाचे झाले. आणि त्यांनी या एका पुराण संहितेच्या पुढे 3 संहिता केल्या. मग 3च्या 6 असं तो विस्तार या पुराण संहितांचा होत गेला. सांगायचं कारण काय, तर रोमहर्षण सूत, या रोमहर्षण सूताचा शौनक नावाच्या एका कुलपतीशी संवाद झाला. नैमिषारण्य हे या सगळ्या पुराणांचं उत्पत्ती स्थान मानलं जातं. नैमिषारण्यामध्ये एक महासत्र, कथासत्र सुरू होतं. त्या सगळ्याचा आयोजक कुलपती होता शौनक. आणि या शौनकाने व्यास शिष्य रोमहर्षणाला प्रश्न विचारावेत आणि त्याचं उत्तर या सूताने द्यावं. म्हणजे पुढे जे काही कथन आहे, पुढे जे काही प्रतिपादन आहे, त्याचं सूतोवाच म्हणजे सूत्रपात करणं. याच्यावरून तो सूतोवाच शब्दाला का, तर हा सूत या शौनकाला अशा वेगवेगळ्या विषयांचा पहिल्यांदा व्यास
आधी समास म्हणजे संक्षेपाने आणि मग व्यास म्हणजे विस्ताराने असं कथन तो करत असे. तर सूत आणि शौनक यांच्या संगातून, यांच्या संवादातून पुढची कथा, मग शौनकाने विचारलं अमुक अमुक, मग नारायण असं नाव कशामुळे पडलं असा प्रश्न विचारला. त्यावर मग या सूतानी इतिहास सांगायला सुरुवात केली. याला म्हणायचं परिमंडल कथेतला कथा प्रसंग. सुरुवात झाली संवादाला. मग येतं दुसरा परिमंडल कथेतला दुसरा प्रकार कथामुख. कथामुख हा शब्द आपल्याला बाणभट्टाच्या कादंबरीतही लक्षात येईल वापरलेला. कथामुख, कादंबरीचं कथामुख असं म्हटलं जातं. म्हणजे काय तर पुढे कथा ज्या एका लाईनवर पसरत जाणारे, विस्तारत जाणारे, त्याला कथामुख म्हणायचं. म्हणजे काय, एक उदाहरण घ्यायचं झालं तर भागवत पुराण आहे. मग त्याचं कथामुख जर पाहिलं, महाभारताचंही कथामुख आहे, रामायणाचंही कथामुख आहे. पण ते विषय आधी चर्चिले गेलेत, त्यामुळे मी पुराणातलं, त्यातही विशेषतः पुराणातलं मूर्धन्य जे मानलं जातं ते भागवत पुराण, त्याच्या कथामुखाविषयी बोलतोय. कथामुख काय आहे, या कौरव वंशामधला शेवटचा अंकुर, परीक्षिणेषु कुरुषु, परीक्षीण झालेल्या कुरुकुलामध्ये जो शेवटचा वंशांकुर आला तो म्हणजे परीक्षित. आता गमतीचा भाग इथे, फार महत्वाची एक बाब आपल्या लक्षात येईल. महाभारतामध्ये जो परीक्षित आहे, त्या परीक्षित या शब्दाचं अंकन, लेखन महाभारतामध्ये आपण पाहिलं. कशा छोट्या छोट्या गोष्टी या अभ्यासात लक्षात येतात, उलगडत जातात, ते आपल्याला पाहता येईल. महाभारतामध्ये आपण परीक्षित हा शब्द काढून बघावा. तिथे परीक्षितामधला री म्हणजे परी, तो ऱ्हस्व आहे. परीक्षित का तर त्या परीक्षित या नावाचं जे निर्वचन केलंय, म्हणजे एटिमॉलॉजी केली आहे, ती आहे परीक्षिणेषु कुरुषु यो जातः. म्हणजे कुरुकुळ, कौरव हे परीक्षीण झाले असता, सगळा वंश जवळजवळ त्या महान अशा भारतीय युद्धामध्ये नष्टप्राय झाला असता, जो एक उरला, वाचला, वंश वाढण्याची एक शक्यता ज्याच्यावर निर्धारित झाली, तो परीक्षित. आता त्याच परीक्षिताचं आख्यान इथे भागवत पुराणामध्ये कथामुख म्हणून आलं. मात्र इथे गंमत अशी आहे की परीक्षित भागवतामध्ये जेव्हा शब्द येईल तेव्हा कृपया काढून बघा, मी म्हणतोय त्याच्यावर विश्वास ठेवायची गरज नाही. भागवतामध्ये परीक्षित असा शब्द येत नाही, तिथे परीक्षित असा शब्द येतो. का? त्याचं कारण भागवत पुराणाने या परीक्षित या शब्दाची व्युत्पत्ती, निर्वचन हे वेगळ्या पद्धतीत लावून दाखवले. अर्थात त्याचं कारण भागवत हा भक्ती संप्रदायाने भारलेला असा ग्रंथ आहे. त्याच्यामध्ये प्रतिपाद्य भगवत भक्ती आहे. त्यामुळे त्यांना त्या नावामध्येही भक्तीचं सूत्र सांगता आलं. कथा अशी आहे, जेव्हा त्या अश्वत्थाम्याने आपलं ब्रह्मास्त्र, आता ते त्याचा उपसंहार करता येत नाही असं व्यासाना सांगितलं, तेव्हा व्यास चिडले, म्हणाले आता मग दुसरा मार्ग काय? तेव्हा अश्वत्थामा म्हणाला मी परत घेऊ शकत नाही, पण ते वळवू शकतो. व्यास म्हणाले तसं कर, तसं तर तसं. तेव्हा अश्वत्थाम्याने ते ब्रह्मास्त्र पांडवांकडे जे प्रेरित केलेलं होतं ते पांडवांच्या वंशाकडे वळवलं. म्हणजे काय, उत्तरेच्या गर्भामध्ये जो शेवटचा अंकुर वाढत होता, अर्भक भ्रूणाच्या रूपामध्ये, त्या गर्भाकडे हे वळवलं आणि ते ब्रह्मास्त्र आपल्या पूर्ण प्रभावाने त्या गर्भावर कोसळलं. त्यावेळी कथा अशी आहे, मूळ महाभारतामध्ये कथा अशी आहे की तो जन्माला आलाच तो मृत रूपात आला आणि कृष्णाने पुढे त्याला आपलं पुण्य देऊन किंवा पुण्याची प्रतिज्ञा उच्चारून पुनरुज्जीवित केलं. भागवतामध्ये कथा अशी येते की ते अस्त्र ज्यावेळी गर्भाला दग्ध करायला तिच्या गर्भामध्ये प्रवेशलं, त्या उत्तरेच्या शरीराचा दाह व्हायला लागला, तेव्हा ती आक्रोश करायला लागली आणि त्यावेळी कृष्णाने हे ओळखलं. त्यांनी आपल्या योगमायेने अतिशय सूक्ष्म स्वरूप धारण केलं आणि उत्तरेच्या गर्भामध्ये कृष्ण प्रकट झाले आणि त्यांनी त्या द्रौणी म्हणजेच अश्वत्थाम्याचं ब्रह्मास्त्र, त्याचं तेज, त्याचा उपसंहार केला आपल्या सुदर्शनाने.
आता या गर्भावस्थेमध्ये या भ्रूणाने, जो गर्भात जीव वाढत होता, त्याने कोणीतरी आपलं ह्या तेजापासून रक्षण केलं हे पाहिलं होतं. आणि जेव्हा हा परीक्षित, म्हणजे आपण त्याला नंतर परीक्षित हे नाव दिलंय, तो राजा, ते बालक जेव्हा जन्माला आलं, जन्माला आल्या आल्या त्याला जिज्ञासा झाली, अरे आपण ज्याच्यामुळे जन्माला आलो, ज्याच्यामुळे वाचलो, तो कुठं आहे, तो पुरुष कुठं आहे. म्हणून त्याने अगदी निरखून आजूबाजूच्या लोकांकडे पाहायला सुरुवात केली, परीक्षा केली लोकांची. अरे मला वाचवणारा याच्यात कुठे दिसतोय. त्या परीक्षित म्हणजे आजूबाजूला ज्याने निरखून पाहिलं, माझा रक्षण करता दिसतोय का, त्यावरून त्या राजाचं नाव परीक्षित असं भागवत ग्रंथात सांगितलं. आपण कथामुखाकडे येऊया. तर असा हा परीक्षित राजा, त्याला शाप मिळालाय. ही मूळ कथा महाभारतातही आली की त्या शृंगी ऋषींचा शाप, त्या ऋषींचा एका अपमान त्यांनी केला. त्या ऋषींचा मुलगा शृंगी, त्याने शाप दिला की 7 दिवसाच्या आत तक्षक नावाचा सर्प तुला दंश करेल आणि त्या सर्पदंशाच्या विषाने तू मरण पावशील. आता या शापाख्यानावर खरं तर महाभारत एक प्रकारे जन्मेजय आणि त्याचं सर्पसत्र या कथाबीजाकडे वळतं. पण हा भागवताचा टर्निंग पॉइंट आहे. भागवतामध्ये जेव्हा ते आख्यान येतं तेव्हा हा परीक्षित हतोत्साह झालाय. आता आपण काय जगत नाही असं त्याला झालंय. जगण्याची इच्छा तर आहे, मात्र आता जगणार नाही. एक भय, मृत्यूचं भय त्याला सतावायला लागलंय. सगळा काटेकोर असा बंदोबस्त केलेला आहे, कुठनंही सर्प येणार नाही अशी व्यवस्था त्याच्या मंत्र्यांनी केली आहे. एका तलावामध्ये एक महाल, एक खांबी महाल उभा केला आणि तिथे हा परीक्षित राहतो, साप कुठूनही येऊ नये अशा सुरक्षेमध्ये. मात्र झालं काय, या परीक्षिताला भेटायला त्यावेळी वेदव्यासांचा पुत्र, ज्याला शुक असं नाव आहे, हे शुकाचार्य आले. आणि मग शुकाचार्यांनी त्या परीक्षिताला त्याचं हे भय, त्याचं हे शोक दुःख दूर व्हावं यासाठी जी कथा सांगितली, ती कथा म्हणजे भगवत गुण कीर्तन ज्याच्यात केलं गेलं तो भागवत ग्रंथ किंवा ते भागवत पुराण हे कथामुख झालं. म्हणजे पुढे भागवतामध्ये येणारा सगळा कथाभाग, सगळं प्रतिपादन हे शुकानी परीक्षिताला केलेलं आहे, हे कथामुख झालं. तसाच आहे कथा हेतू किंवा हेतू कथा असं म्हणावं. हेतू कथा म्हणजे काय, एखादी घटना, एखादा प्रसंग व्हायला त्याच्या मागे काही कारण झाली, काही प्रसंग घडले आणि त्यातून हे असं झालं हे सांगणाऱ्या कथा, त्यांना म्हणायचं कथा हेतू किंवा हेतू कथा. मग त्या काय, जसं की आता रामायणाचं उदाहरण घेतलं तर आपल्याला वाल्मिकी रामायणात कुठेही वाल्यानी आधी रामायण रचलं, म्हणजे वाल्मिकी हे वाल्या कोळी होते आणि त्यांनी पहिलं तप केलं आणि मग ते सिद्ध झाले आणि त्यांनी रामायण रचलं आणि राम झाला असं आख्यान मिळत नाही. मात्र काही पुराणामध्ये हा वाल्या कोळ्याचा उल्लेख, विशेषतः स्कंद आणि पद्मपुराणाचा उल्लेख आपण पाहू. त्याच्या आधी या वाल्या रत्नाकर नावाच्या ब्राह्मण पुत्राचा, जो पुढे त्याचे संस्कार चांगले असूनही तो वाईट संगतीला लागल्यामुळे वाईट मार्गाने, वाम मार्गाने अर्थार्जन करायला लागला आणि त्यामुळे त्या पूर्वसंस्काराचं पुनरुज्जीवन करण्यासाठी 7 ऋषी किंवा नारद यांना त्याची भेट घ्यायला लागली आणि त्यांनी त्याला राम हा मंत्र उपदेश केला, त्याने तप केलं आणि त्या तपातून त्याला एक काव्य स्फुरलं तपपूत झाल्यावर. त्यातून पुढे रामायणाच्या कथाबीजाचा विस्तार झाला. म्हणजे हा हेतू कथेचा भाग आहे, मूळ त्या कथेमागचा. हे असं का घडलं असावं हे पण परिमंडल कथेचाच एक भाग आहे, प्रकार आहे. दुसरा प्रकार आहे इतिहास कथा. इतिहास म्हणजे ज्याला आपण हिस्ट्री असं म्हणू शकतो. मात्र खरं पाहायचं झालं तर हिस्ट्री या नावाने पाश्चात्य धारणेतून विकसित झालेली संकल्पना आणि भारतीय वाङ्मयामध्ये, प्राचीन वाङ्मयामध्ये असणारी इतिहास
म्हणजे इतिहास ही संकल्पना फार वेगळी आहे. मी आता त्याच्या तपशिलात शिरत नाही, मात्र इतिहास कथा हा एक पुराणातल्या कथा प्रकारामध्ये महत्वाचा भाग आहे. प्राकल्प म्हणजे मगाशी आपण ज्याला कल्पशुद्धी असा शब्द वापरला. जुन्या काळी कधीतरी असं काहीतरी घडलं होतं, हे आज तो पुराण व्याख्यान करणारा ऋषी इथे सांगतोय. त्याला म्हणायचं प्राकल्प कथा. आपण याचं उदाहरण देतो. अनेक वेळा पूजा झाल्यावर, आरती झाल्यावर एक मंत्रपुष्प म्हणून काही मंत्र म्हणतो. राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयम वै श्रवणाय कुर्महे समे कामान कामकामान हि मह्यम कामेश्वरो वैश्रवणो दधातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यम भोज्यम स्वराज्यम वैराज्यम वगैरे वगैरे. हे सगळं म्हटल्यावर पुढे एक मरुत्ताची गाथा त्या मंत्रपुष्पामध्ये शेवटी येते. मरुत्तस्य, त्या मरुत्त नावाच्या राजाच्या यज्ञामध्ये प्रत्यक्ष मरुत म्हणजे वायू देखील परिवेष्टनाचं किंवा परिवेषणाचं, परिवेषण याचे दोन अर्थ केलेले आहेत. काहींच्या मते जेवण वाढणे, सत्री असं ज्याला म्हटलं जातं, वाढप्याचं काम प्रत्यक्ष मरुतांनी वायुदेवतांनी केलं. तो मरुत्त राजा, त्याची गाथा या मंत्रपुष्पात आपण गातो. मग ही गाथा म्हटली तर जाते, पण हा कोण होता मरुत्त राजा असा जेव्हा प्रश्न पडतो, तेव्हा कधी मागील कल्पामध्ये हा मरुत्त राजा होऊन गेला. मग त्या मरुत्त कोण, त्याचं नाव, त्याचं स्मरण का करायचंय, त्याचा यज्ञ का होता विशेष, हा सगळा इतिहास सांगितला गेला. मग तिथे झाला प्राकल्प हा इतिहास प्रकार. प्राचीन कल्पातल्या दुसरं उदाहरण नर आणि नारायण, हे प्राचीन कल्पातले ऋषी आहेत आणि त्याचं स्मरण महाभारत कथेच्या अनुषंगाने, कृष्ण आणि अर्जुनाच्या कथेच्या अनुषंगाने केलं गेलं. हा प्राकल्प आहे. दुसरं आहे वंशानुचरित. एक उत्तम उदाहरण म्हणजे गंगेचं आख्यान. हे वंशानुचरितात येतं. वंशानुचरित सांगताना सूर्यवंशामध्ये सगर नावाचा राजा झाला. या सगर राजाला पुढे 2 राण्या होत्या. मग एका राणीच्या मुलाचं नाव होतं असमंजस आणि दुसऱ्या राणीला 60,000 मुलं होती. मग काय झालं, या राजाने मांडला अश्वमेध यज्ञ. या अश्वमेध यज्ञासाठी म्हणून जो अश्व सोडला गेला, हा अश्व इंद्राने पळवला आणि कपिल ऋषींच्या आश्रमात नेऊन बांधला. तेव्हा हे 60,000 सगरपुत्र जमीन खणून पाताळात असणाऱ्या या कपिल ऋषींच्या आश्रमात पोचले. मात्र तिथे हानेच आपला अश्व पळवला असावा या गैरसमजामुळे त्यांनी कपिलांना मारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा कपिलांनी केवळ आपल्या नेत्र कटाक्षाने या 60,000 सगरपुत्रांचा दाह केला, दग्ध करून टाकलं यानं. मग ह्या सगराचा जो दुसरा मुलगा असमंजस, तो वेडसर होता. त्याचा त्याग या सगराने केला होता. पण त्या असमंजसाचा मुलगा अंशुमान, या अंशुमानाला सगराने जबाबदारी दिली की आपल्या काकांचा पत्ता काढ. तेव्हा अंशुमान कपिलांकडे गेला. तेव्हा कपिलांनी सांगितलं, गंगेच्या पाण्यामध्ये हे भस्मावशेष यांचे प्रवाहित केले गेले तर ह्यांना मुक्ती मिळेल. मग प्रयत्न सुरू झाले गंगेच्या पृथ्वीवर अवतरणासाठी. सगरांनी तप केलं, अपुरं राहिलं. अंशुमानाने आपलं अख्खं आयुष्य गंगा आणण्यासाठी खर्च केलं, तेही अपूर्ण राहिलं. त्या अंशुमानाचा मुलगा दिलीप, त्या दिलीपाने प्रयत्न केले तरी अपुरे राहिले. 3 पिढ्या गंगा आणण्यासाठी खपल्या. अखेर दिलीपाचा मुलगा जो भगीरथ, त्याच्या प्रयत्नांना यश मिळालं आणि गंगा ही भूतलावर अवतरली. म्हणजे वंशानुचरित सांगता सांगता सगर, अंशुमान, दिलीप, भगीरथ ही वंशानुचरित सांगताना, परंपरा सांगता सांगता एक गंगावतरणाची कथा येऊन गेली. हे वंशानुचरित याचं उदाहरण आहे. अजून एक उदाहरण आहे उदंत कथा. उदंत म्हणजे अनेक वेळा उदंत या शब्दातला उ वगळून दंतकथा एवढाच शब्द आपण वापरतो. दंतकथा आहे. दंतकथा म्हणजे काय, कपोल कल्पित असावी असं आपल्याला वाटतं. मात्र उदंत याचा अर्थ काय, ज्या कथेचा, ज्या प्रसंगाचा बोलबाला बराच आहे, सगळीकडे ते आठवलं जात आहे, स्मरलं जात आहे. मग
अनेक आख्यायिका या उदंत स्वरूपाच्या आहेत. खरंच ते तसं घडलं होतं का नाही हे सांगता येणार नाही, पण अशी जनस्मृती, लोकस्मृती निश्चित आहे, त्याला म्हणायचं उदंत. आपण वेळेअभावी सगळ्याची उदाहरणं घेणार नाही आहोत, ठळक आहेत त्याचं आपण अवलोकन करतोय. महात्म्य कथा हा पुढचा प्रकार आहे. महात्म्य कथा म्हणजे या एका खरं तर कथा प्रकारामध्ये पुराणामधला जवळजवळ 3/4 भाग येऊन जातो. वेगवेगळ्या देवतांची महात्म्य, म्हणजे मग आता संप्रदाय परत्वे वैष्णव पुराण असेल तर विष्णू नारायण यांचं महात्म्य, शैव पुराण असेल तर शिव किंवा मग शिवस्वरूप भैरव असेल त्या देवतेचं महात्म्य, याविषयीच्या कथा. म्हणजे मग आता शिव आणि विष्णू याच्यामध्ये शिवश्रेष्ठ आहे हे सांगण्यासाठी एखादी कथा आली. उदाहरणार्थ दक्ष यज्ञाचं आख्यान आलं, मग त्यामध्ये त्या शिवाच्या अंशापासून उत्पन्न झालेला वीरभद्र त्याने नारायणाचा कसा पराभव केला यावर ती कथा बेतली गेली. तर ही देवता महात्म्यपर कथा आहे. दुसरं महात्म्य हे तीर्थक्षेत्रांचं. मग तीर्थ म्हणजे विविध जलस्रोत किंवा तीर्थ म्हटल्यावर जे काही आपल्या डोळ्यासमोर धर्मशास्त्रातले आकृतिबंध उभे राहतात ते सगळं, ते तीर्थ त्यांचं महात्म्य किंवा क्षेत्र महात्म्य. म्हणजे आता मग उदाहरणार्थ काशी आहे, गया आहे, प्रयाग आहे, जगन्नाथपुरी आहे, अशा वेगवेगळ्या क्षेत्रांचं महात्म्य या कथांद्वारे सांगितलं जातं. मग आता सगळ्यात उत्तम उदाहरण स्कंद पुराण हे या तीर्थक्षेत्र महात्म्याचं सर्वोत्तम आणि सर्वात मोठं उदाहरण आहे. स्कंद पुराणाचा पूर्ण विस्तारच वेगवेगळ्या क्षेत्रनिहाय खंडांवर झालेला आहे. प्रभास खंड असेल, काशी खंड असेल, हे सगळे क्षेत्र महात्म्याचे प्रकार आहेत. तिसरा एक प्रकार महात्म्यामध्ये मास महात्म्य. वेगवेगळे मास, आपली जी वर्षगणना आहे त्याच्यामध्ये माघ मास आहे, कार्तिक मास आहे, मार्गशीर्ष मास आहे. मग त्या एकेका मासाचं महात्म्य या पुराणामध्ये कथेच्या अनुषंगाने सांगितलं जातं. मग ते मास महात्म्य हा एक प्रकार आहे. अजून एक प्रकार जो आपल्या सर्वांच्या उत्तम परिचयाचा आहे तो म्हणजे व्रत महात्म्य. आपण अनेकांनी सत्यनारायण कथा ऐकलेली असेल. मग त्याच्यात सांगितलं जातं की स्कंद पुराणे रेवाखंडे सत्यनारायण व्रत कथायाम. कुठे आली? पुष्पिका सांगतेय की स्कंद पुराणातल्या रेवाखंडात आहे, पण आजच्या उपलब्ध रेवाखंडात ती मिळत नाही, ती भविष्य पुराणात मिळेल तुम्हाला. मात्र महत्वाचं काय, एखादं व्रत, मग सत्यनारायण असेल किंवा मग अन्य एकादशी असेल, द्वादशी असेल, अशा व्रतांचं महात्म्य ज्या कथेतून सांगितलं जातं ती व्रत महात्म्य कथा. मग आहे मंत्र महात्म्य कथा. म्हणजे वेगवेगळे मंत्र, शिवाचा मंत्र पंचाक्षरी असेल त्या पंचाक्षरीचं महात्म्य, देवीचे मंत्र, विष्णूंचे मंत्र, त्या मंत्राचं महात्म्य. भागवतामध्ये एक उत्तम उदाहरण आहे, नारायण हा नाममंत्र आहे आणि याचा उच्चार अजामेळासारख्या अतिशय पापी अशा माणसाने अंतकाळी केला आणि केवळ त्या नामोच्चारणाने त्याला उत्तम गती प्राप्त झाली. मंत्र महात्म्य सांगणाऱ्या कथा आहे. तर अशा या महात्म्य कथा हा एक पुराण कथेमधला महत्वाचा प्रकार आहे. अवतार कथा सांगायची गरजच नाही. आता या अवतार कथामध्ये मुख्य एखाद्या देवाचे वेगवेगळे अवतार, शिवपुराण याची पूर्ण रचना अवतार कथा या बीजावर झालेली आहे. शिवांचे अष्ट अवतार, 11 अवतार असे या शिवपुराणातल्या वेगवेगळ्या संहिता भागामध्ये, मग शतरुद्रीय संहिता, कोटिरुद्र संहिता अशा भागात केलेल्या आढळतात. आणि याचाच दुसरा एक प्रकार म्हणजे देवतांतर अवतार, अन्य गौण देवतांचे वेगवेगळे अवतार, एक मुख्य देवता आणि त्याला सहाय्य करण्यासाठी येणाऱ्या अन्य देवता. हे अवतार कथा हा जो एक पुराण कथांमधला प्रारूपाचा भाग आहे तो केवळ वैदिक पुराणांमध्येच आढळतो असं नाही, तर जैन धर्मामधले ही जी वेगवेगळी पुराण आहेत त्यामध्येही जे तीर्थंकर होते किंवा त्रिषष्टी शलाका पुरुष असं ज्यांना म्हटलं जातं त्यांच्या बाबतीत या अवतार कथा हा एक प्रकार त्यांच्याही पुराणात वापरलेला आपल्याला लक्षात येईल. पुढे आहेत त्या रूपक कथा. मग 2 त्याच्यामध्ये एक कल्पित रूपक. याचं उदाहरण द्यायचं झालं पुन्हा भागवताकडे यायचं. 5व्या स्कंधामध्ये पुरंजन नावाचं आख्यान आहे. पुरंजन म्हणजे आत्मा
हा मायेमध्ये कसा अडकून जातो. पुर म्हणजे शरीर, त्या पुरामध्ये शरीरामध्ये अडकलेला, गुंतलेला, मायामोहामध्ये ग्रस्त झालेला आत्मा, त्याची अधोगती आणि सत्संगतीनंतर त्याला प्राप्त झालेली ऊर्ध्वगती, याचं रूपक हे त्या पुराणात आहे. म्हणजे काही कथा या रूपकात्मक आहे. आणि दुसरा त्यातला प्रकार आख्यानारोपित रूपक, म्हणजे प्रचलित राम असेल, महाभारतातले पांडव कौरव असतील, या कथांवर, या आख्यानांवर आरोपित केलेलं रूपक. म्हणजे काय, एक संस्कृतपेक्षा प्रचलित अशी मराठीतली आरती, याला मी आधार घेतो. आपण निजबोधा रामाची आरती कधी जर ऐकली असेल, आता हा आरती आणि अशा वेगवेगळ्या आरती रचना म्हटल्या जाणं हेही हळूहळू कालबाह्य होत चाललंय. मात्र अशा या आरत्यांमध्ये रामाला निजबोधा असं रूप, असं नाव, असं विशेषण वापरलंय. काय तर आत्मबोध रूपी राम स्वस्वरूपोन्मुख बुद्धी वैदेही केली. आत्मसन्मुख म्हणजे आत्मा रामाला सन्मुख, उन्मुख झालेली बुद्धी हीच वैदेही आहे. आणि तिला देह अहंकार रूपी रावणाने पळवून नेलं आणि बोधरूपी मारुतीने तिचा शोध केला. म्हणजे काय, एक प्रकारे अध्यात्मातलं रूपक रामाच्या आख्यानावर आरोपित केलं गेलं. याच्यातूनच वेदांत रामायण, वेदांत भागवत, वेदांत भारत अशा रचना विकसित होत गेल्या. हे रूपक कथांचं उदाहरण आहे. आणि शेवटचं आहे ते व्याख्यान कथा, म्हणजे वेगवेगळ्या नामांचं, रूपांचं हे निर्वचन किंवा निरूपण करण्यासाठी त्याचं व्याख्यान करणं, यासाठीच्या कथा. मग काय, मगाशी आपण अकृत व्रण असं एक त्या पुराण परंपरेतलं नाव पाहिलं. अकृत व्रण कोण होता, तर त्या नावाचं निर्वचन सांगण्यासाठी एक कथा आली पुराणात. ब्रह्मांड पुराणामध्ये ही कथा येते. कथा आहे परशुरामाची. परशुराम जेव्हा भगवान शंकरांकडून आपली सगळी विद्या, धनुर्वेदाचं, अस्त्रग्रामांचं ज्ञान प्राप्त करून परत येत होते, तेव्हा हिमालयाच्या उतारावर त्यांना एक ऋषी कुमाराचा आक्रोश ऐकू आला. एक अगदी अल्पवयीन असा ऋषी कुमार, त्याला वाघ आपल्या तोंडात पकडून फरफटत घेऊन जात होता. तेव्हा या परशुरामांनी भगवान शिवांकडून प्राप्त झालेल्या परशुचा असा वार त्या वाघावर केला की ह्या अर्भकाला साधा एक व्रण देखील त्याच्या अंगावर आला नाही. त्याला धक्का न लागता अकृत व्रण, म्हणजे ज्याच्या शरीरावर एक देखील व्रण, एक देखील जखमेची खूण आली नाही, पण असा सही सलामत हा ऋषी कुमार त्या वाघाच्या तोंडातून परशुरामानी वाचवला. ही कथा कशासाठी आली, तर अकृत व्रण हे नाव का पडलं त्याचं, त्या ऋषी कुमाराचं, हे नामनिर्वचन करण्यासाठी कथा. ही एक व्याख्यान कथेतल्या प्रकारात मोडते, नामनिर्वचन कथा. दुसरा आहे रूपनिरूपण. याचं उत्तम उदाहरण म्हणजे गणपती. गणेश हा गजमुख का आहे, आपण मूर्तीचं जेव्हा ध्यान पाहतो तेव्हा गजाननम, गजाचं आनंद त्याला का आहे असं आपण पाहतो. मग ते गजानन पाहिल्यावर ते का तसं झालं असावं, याचा अर्थ किंवा याचं एक अन्वय, संगती लावण्यासाठी अनेकांनी आपापल्या कल्पना, आपापल्या भावना या त्या कथांमध्ये अध्यारोपित केल्या गेल्या. मग कोणी सांगितलं की पार्वतीने आपल्या उठण्याचा हा पुतळा केला, पण उठणं कमी पडलं म्हणून अर्धाच पुतळा झाला आणि उरलेल्या वर तिने मस्तक हत्तीचं लावलं. काही मग कथा सांगतात की शंकर कोपले, द्वारपाल होता आणि त्याचं मस्तक कापलं आणि त्याच्यावर गजाचं मस्तक आरोपित केलं. काही सांगतात की या गौरीला जो पुत्र झाला त्याचं दर्शन घेण्यासाठी शनिदेव आले आणि त्यांच्या दृष्टीदोषाने या बालकाचं शिर नष्ट झालं. गणेश पुराण पाहिलं तर ते सांगतात सिंदुरासुराने पार्वतीच्या गर्भामध्ये असणाऱ्या या अर्भकाचा शिरच्छेद केला आणि नर्मदेमध्ये ते मस्तक नेऊन टाकलं. त्यामुळे अमस्तक उत्पन्न झालेला हा विनायक, त्याला पुन्हा जीवित केलं गेलं आकाशवाणीनुसार गजाचं मस्तक लावून.
आणि इकडे जे मस्तक नर्मदेच्या पाण्यात कुंडात टाकलं गेलं त्याच्यामुळे त्या नर्मदेच्या कुंडातले जे प्रस्तर शिला या लाल वर्णाच्या झाल्या, त्या गणेशाचं लिंग म्हणून पूजल्या जाऊ लागल्या. हे रूप निरूपणात्मक आख्यान आहे. मग आहे कर्मनिरूपण, म्हणजे विशिष्ट पूजा, यज्ञामधलं विशिष्ट कर्म. मगाशी आपण ज्याला कल्प असा शब्द वापरला, तर त्या कर्माचं निरूपण करण्यासाठी आलेल्या कथा. आणि शेवटच्या कथा म्हणजे नक्षत्र व्याख्यान कथा. नक्षत्रामध्ये दिसणारी वेगवेगळे तारका, ग्रह याची संगती. मग मृग नक्षत्र, ओरायन असं ज्याला म्हटलं जातं, तर त्या नक्षत्राच्या त्या तारकांच्या मागे काहीतरी एक इतिहास घडला आहे, दडला आहे असं मानून त्याचं व्याख्यान करण्याचा केलेला प्रयत्न. त्याचं एक उदाहरण म्हणून ती कथा सांगतो आणि आपण आजचं हे लांबलेलं व्याख्यान त्याचा समारोप करूया. नक्षत्र कथांमधलं अगदी प्रचलित रूपक हे मृग नक्षत्राचं घेता येईल. मृग नक्षत्र, त्या मृग नक्षत्रात मृग हा शब्द आहे, त्याला मृगशीर्ष असंही नाव आहे. मग याच्याविषयी सर्वाधिक नक्षत्र कथा आलेल्या आपल्याला आढळतील. शिवमहिम्न नावाचं पुष्पदंत कवीचं एक स्तोत्र आहे, यामध्ये यातल्या एका कथेचा उल्लेख येतो. त्यामध्ये उल्लेख असा आलाय की जेव्हा त्या प्रजापतीने प्रजानाथम नाथम प्रसभमधिकम स्वाम दुहितरम गतम रोहित भूताम रिरमैषु मृष्यस्य वपुषा धनुष्पाणेर्यातम दिवमपि सपत्राकृतममुं त्रसंतन्तेद्यापि त्यजति न मृगव्याधरभसः. रोहिणी रूपाने त्या प्रजापतीची कन्या शतरूपा ही आकाशात गेली, म्हणजे रोहिणी नक्षत्र. तिच्या मागे तिच्यावर अनुरक्त झालेला प्रजापती ऋष्य, म्हणजे आज ज्याला नीलगाय म्हणून ओळखलं जातं, त्याच्या रूपाने उड्डाण करता झाला. तेव्हा या प्रजापतीकडून आपल्याच कन्येचं धर्षण होतंय हे पाहून तू, म्हणजे हे रुद्रा, शिवा कोपलास आणि व्याध रूपाने एखाद्या हरणामागे व्याध लागावा तसा आर्द्रा नक्षत्राच्या रूपामध्ये आकाशात प्रकट झालास. तसं हे आख्यान मृग नक्षत्राचं आख्यान म्हणून ओळखलं गेलं. तर अशी ही नक्षत्र कथेची उदाहरणं आपल्याला इथे दिसतात. आपला जो नियोजित कालावधी होता तो इथे पूर्ण झालेला आहे. अर्थातच रामनारायण रुईया स्वायत्त महाविद्यालय, संस्कृत विभाग आणि महर्षी व्यास प्रतिष्ठान यांचा मी अत्यंत आभारी आहे की या एका दृक्श्राव्य अशा माध्यमातून आपणासारख्या अतिशय विद्वत्ता असणाऱ्या श्रोतृवर्गासमोर मला माझे विचार, माझा अभ्यास मांडण्याची संधी मिळाली. आपले सर्वांचेच धन्यवाद. इथे माझ्या या विषयाला मी विराम देतो. नमो नमः. धन्यवाद सर. शाळेत कितीही शिकवून न कळणारी वेळेची सापेक्षता आपल्याला अशा लेक्चर्समध्ये जाणवते. आम्हाला 1 तास कसा गेला ते अजिबात कळलं नाही, उलट आम्हाला अजून जाणून घ्यायचं होतं. पण तरी 18 मुख्य पुराणं आणि इतकी उपपुराणं असताना सुद्धा एवढा मोठा विषय एवढ्याशा वेळात सांगितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद. आपल्या आजच्या कार्यक्रमाला रामनारायण रुईया स्वायत्त महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर अनुश्री लोकूर मॅडम जोडल्या गेल्या आहेत. त्यांचे स्वागत करण्याची विनंती मी महाविद्यालयाच्या संस्कृत विभाग प्रमुख डॉक्टर वैशाली दापके मॅडमना करते. नमस्कार, मी डॉक्टर वैशाली दापके, रामनारायण रुईया स्वायत्त महाविद्यालयाच्या संस्कृत विभागातर्फे आमच्या प्राचार्या प्रोफेसर अनुश्री लोकूर यांचं कथा महोत्सव उत्तर रंग यामध्ये मनपूर्वक स्वागत करते. सध्या लॉकडाऊनचं बंधन हळूहळू शिथिल होत असलं तरी बरेचसे कार्यक्रम अजून ऑनलाईन माध्यमातून सुरू आहेत. खरं तर आपल्याला पुष्कळ वेळ मिळेल ऑनलाईन सगळं चालल्यामुळे असं वाटत असलं तरी आपण खूपच व्यस्त झालेलो आहोत. आणि मग महाविद्यालयाच्या प्राचार्यांविषयी काय बोलायचं, त्या खरोखरच खूप व्यस्त होत्या. आमच्या कार्यक्रमाविषयी मी त्यांना सांगायला गेले तेव्हा
एक दिवस तरी आवर्जून तुझ्या महोत्सवासाठी मी येईन असं आश्वासन त्यांनी दिलं आणि ते सांगितल्यानुसार त्या खरोखरच आज आपल्यामध्ये खूप व्यस्त असून सुद्धा आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. आमच्या विभागाचे विविध शैक्षणिक आणि सहशैक्षणिक कार्यक्रम वर्षभर सुरू असतात. त्या सगळ्यांनाच नेहमी त्यांचा भक्कम पाठिंबा असतो. खरं तर त्यांचा पाठिंबा असल्याशिवाय कार्यक्रम सफल होऊ शकत नाही. प्रोत्साहनही असतं आणि कार्यक्रम झाल्यावर कौतुकाची थापही असते. आम्हाला सर्वांना खूप आनंद झालाय मॅडम की तुम्ही आता आमच्यामध्ये उपस्थित आहात. मी आम्हा सर्वांतर्फे आणि महर्षी व्यासविद्या प्रतिष्ठानतर्फे आपलं स्वागत करते आणि आपण 2 शब्द आमच्यासाठी बोलावेत अशी विनंती करते. अनुश्री मॅडम. थँक्यू डॉक्टर दापके मॅडम. आज शिक्षण प्रसारक मंडळीच्या रामनारायण रुईया स्वायत्त महाविद्यालयातर्फे इथे उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं मी स्वागत करते. श्री अमिश त्रिपाठीजी जे आजचे चीफ प्रमुख पाहुणे आहेत, प्रणव गोखले आपले आधीचे वक्ते, मुलाखतकार डॉक्टर मृणालिनी नेवाळकर आणि महर्षी व्यास विद्या प्रतिष्ठान यातील सर्व मान्यवर, याचबरोबर आमचे संस्कृत विभागाचे स्टाफ मेंबर्स, आमचे सगळे स्टुडंट्स, इतर स्टाफ मेंबर्स आणि इतर जमलेले सर्व श्रोते वर्ग, तुमचं पहिल्यांदी परत एकदा स्वागत करते. आणि संस्कृत विभाग हा आमचा अशा वेगळ्या वेगळ्या विषयांवर दरवर्षी आता गेली काही वर्ष असे काही महोत्सव करत आलेले आहेत. आणि आय वुड रिअली लाईक टू कॉंग्रॅच्युलेट देम ऑन दीज प्रोजेक्ट्स दॅट दे कंटिन्यू डुईंग ऑर सच फेस्टिवल्स दॅट दे कंटिन्यू डुईंग. आजच्या ह्या वर्षी जे त्यांनी विषय घेतलेला आहे कथा, हा विषय नॉर्मली आपल्याला वाटतं की हे लहान मुलांचं सगळं कथा हे लहान मुलांसाठी जनरली आहे, पण ह्याच्यात कितीतरी हा अभ्यास, साहित्याचा अभ्यास करण्याचा विषय आहे आणि ह्याच्यावर आता 2 दिवस चाललाय आणि हा उत्तरंग आहे. आधी पण ह्याच्यावरती व्याख्यानं झालेली आहेत आणि ह्याच्यात इतकं काही लोकांच्या समोर आलेलं आहे, मटेरियल आलेलं आहे की माझं संस्कृत विभाग आणि संस्कृत विभागातले स्टुडंट्स ह्या सगळ्यांना सांगणं आहे की यातलं हे कुठलंही गोष्ट आपली सगळी डॉक्युमेंटेशन व्यवस्थित करावं. संस्कृत विभागाने याला छोटे छोटे प्रोजेक्ट्स द्यावे आणि ते सगळं आपल्याकडे ही मोठी ठेव आहे, आपल्यासाठी, आपल्या कॉलेजसाठी मोठी ठेव आहे, ती सगळी आपण जपून ठेवावी आणि त्याचं डॉक्युमेंटेशन व्यवस्थित करावं ही माझी विनंती राहील. आणि आपण इथे सर्वजण जमलेले आहात ते आमच्या रुईयावरच्या प्रेमामुळे आणि असलेले येणारे उत्तम पर्सनॅलिटीज जे येत आहेत ह्या व्याख्यानांना, या सगळ्यांमुळे आपण इथे येत आहे. तर आपण इथे आले असताना रुईया कॉलेजबद्दल थोडं बोलणं हे प्रिन्सिपल म्हणून थोडी माझी जबाबदारी राहते. आपल्याला रुईया कॉलेजबद्दल माहिती असेलच, पण नसेल तर थोडीशी माहिती देते. रुईया कॉलेज हे कला आणि सायन्स आणि आर्ट्स असं कॉलेज आहे आणि आज साधारण 2,500 ते 3,000 विद्यार्थी आहेत आमच्याकडे. दोन्हीमध्ये आर्ट्स आणि सायन्स दोन्हीमध्ये, सायन्समध्ये सर्व विषयांमध्ये PhD आहे, आर्ट्समध्ये काही विषयांमध्ये PhD आहे, सायन्समध्ये सर्वात पोस्ट ग्रॅज्युएशन आहे. आणि रुईया कॉलेज हे नॅक अक्रेडिटेड, A+ नॅक अक्रेडिटेड कॉलेज आहे आणि आपल्या 4 सायकल्स ऑफ नॅक अक्रेडिटेशन झालेल्या आहेत, ज्यामध्ये इतर बऱ्याच महाविद्यालय अजून 3ऱ्या सायकलपर्यंतच आहेत. तेव्हा आपण नेहमीप्रमाणेच त्यात पण आघाडीवर आहोत. नंतर आपल्याला बऱ्याचशा प्रेस्टिजियस ग्रांट्स पण मिळालेल्या आहेत. सध्याच्याच काही लास्ट 3-4 वर्षातल्याच ग्रांट्स बघायला झालं तर रुसा म्हणजे राष्ट्रीय उच्चतर शिक्षा अभियान हे जे आहे त्याच्या मार्फत आपल्याला सिलेक्ट ऑटोनॉमस कॉलेजेसना एक क्वालिटी आणि एक्सलन्ससाठी ग्रांट मिळालेली आहे, ती आपल्याला मिळालेली आहे. त्याच्याच बरोबर आपल्याला DBT बिल्डर म्हणून पोस्ट ग्रॅज्युएट एज्युकेशन सायन्समध्ये त्याच्यासाठी ग्रांट असते, ती फक्त महाराष्ट्रात 3 कॉलेजेसना मिळालेली आहे, त्यामध्ये आपलं एक कॉलेज आहे.
ह्या पलीकडे आपल्याला DBT म्हणजे डिपार्टमेंट ऑफ बायोटेक्नॉलॉजीची स्टार ग्रांट फॉर अंडर ग्रॅज्युएट एज्युकेशन इन सायन्सेस ती मिळालेली आहे. आपल्याला कॉलेज ऑफ एक्सलन्स हे युनिव्हर्सिटी ग्रांट्स कमिशन जी अपेक्स बॉडी आहे एज्युकेशनमधली त्यांच्याकडनं हा मान मिळालेला आहे. आपलं एकच कॉलेज इथे मुंबईत पहिलं कॉलेज ज्यांनी स्किल बेस्ड एज्युकेशनसाठी DDU कौशल केंद्र स्थापण्याची परवानगी मिळाली. परत ही UGC कडूनच परवानगी मिळालेली आहे. हे जस्ट गेल्या काही वर्षातल्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आपण मागच्या वर्षी युथ फेस्टिवलमध्ये पण विनर होतो. आविष्कार हे जे सायन्स फेस्टिवल असतो त्याच्यामध्ये पण रनरअप राहिलो आहे. नंतर आमचं नाट्यवलयमध्ये पण गेले काही वर्ष आम्ही बरेचसे, हे आपल्याला माहितीच असेल, बरेचसे पुरस्कार आम्हाला मिळालेले आहेत, मानाचे पुरस्कार मिळालेले आहेत. आणि हे सगळं शक्य असतं आपल्यासारख्या लोकांचं नेहमीच आमच्यावर प्रेम आहे. आपल्यासारख्या सगळ्या लोकांचं आम्हाला कायमच सहाय्य मिळालेलं आहे. माझे दोन शब्द संपवताना मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छिते की आम्ही असेच वेगळे वेगळे प्रोग्राम, संस्कृत विभाग पण अजून बरेच सर्टिफिकेट कोर्सेस आणि काही इतर वर्कशॉप्स पण करत असतं. त्यालाही असाच प्रतिसाद मिळावा आणि आमच्या बाकी डिपार्टमेंट्स पण, आर्ट्सचे डिपार्टमेंट्स ॲज वेल ॲज सायन्स, आपला जो इंटरेस्ट असेल, आम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारचे सर्टिफिकेट कोर्सेस करत असतो, स्किल बेस्ड कोर्सेस करत असतो. ज्याला काही इंटरेस्ट असेल त्यांनी जरूर आमची वेबसाईट बघा. आमच्या वेबसाईटवर हे प्रोग्राम्स येतच असतात आणि जरूर जॉईन व्हा. ह्या पलीकडेही जाऊन सांगते की कॉलेज जेव्हा वरती न्यायचं असतं ते सगळ्यांच्या, आपल्यासारख्यांच्या सहकार्यांनीच वर जाऊ शकतं. आपण कोणीही कुठल्याही प्रकाराने कॉलेजला जे काय सहाय्य करू शकता ते आम्हाला अतिशय वेलकम आहे. आम्हाला खूप आवडेल आपल्यासारख्या श्रोते वर्गांनी जर आम्हाला कुठल्याही प्रकारे सहाय्य केलं. प्लीज बी इन टच विथ अस. आणि एवढं बोलून मी माझे 2 शब्द थांबवते आणि आजच्या पुढच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देते. अँड वी आर ऑल eager टू हिअर फ्रॉम श्रीयुत अमिश त्रिपाठी. Welcome sir to the college and I hope I can see all of you soon in offline mode in college. Would like to welcome you in college whenever things are okay. Please drop in college. Thank you very much. Namaste, Dr. Anushri ji. Thank you so much for your very kind welcome. Namaste. And sorry, I spoke in Marathi. I hope you got the gist of No, it. I understand. I understand Marathi. Okay, that's good. Okay. Thank you. धन्यवाद मॅडम. आपण आता लगेचच मुलाखतीच्या सत्राकडे वळतो आहोत. सत्र सुरू करण्याआधीच्या सूचना अशा की आपल्याला सत्रादरम्यान कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही आपले प्रश्न विचारू शकता. त्यांची नक्कीच नोंद घेतली जाईल आणि त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्नशील राहू. मुळातच मुलाखत हा शब्द मुलाजमत किंवा मुलाकात या अरबी शब्दामधून मराठीत रूढ झालाय, ज्याचा खरा अर्थ भेट किंवा संवाद. आणि संवाद तेव्हाच रंजक होतो जेव्हा संवादक तो खुलवतो. आणि आज आपल्याला संवादकाच्या रूपात लाभलेले आहेत डॉक्टर मृणालिनी नेमाळकर मॅडम. आणि रुईया महाविद्यालयासाठी मृणालिनी मॅडम परिचयाच्या आहेतच, पण त्यांची औपचारिक ओळख करून देण्याची विनंती मी निधी कार्लेकर हिला करते. नमस्कार. आपण लगेचच आपल्या या द्वितीय पुष्पाला सुरुवात करणार आहोत. सर्वप्रथम मी आज आपल्या या सत्राच्या मुलाखतकार डॉक्टर मृणालिनी नेवाळकर यांचा झटकन परिचय करून देते. डॉक्टर मृणालिनी नेवाळकर मॅडमनी रुईया महाविद्यालयातून संस्कृत विषयात पदवी प्राप्त केली. त्यानंतर त्यांनी MA, MPhil आणि PhDचे शिक्षण मुंबई विद्यापीठाच्या संस्कृत विभागातून पूर्ण केले. BA आणि MA या दोन्ही परीक्षात त्यांनी विद्यालयात सर्व त्याबद्दल त्यांना आशादातार सुवर्णपदक, लक्ष्मीबाई नाईक सुवर्णपदक अशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. याबरोबरच त्यांनी MA पूर्ण करत असताना त्या संपूर्ण कला शाखेतून प्रथम आल्याबद्दल त्यांना तळेगावकर मेडल, शिष्यवृत्ती आणि इतर अनेक पुरस्कार प्रदान करण्यात आले. त्यांनी डॉक्टर माधवी नरसाळे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली नरसिंह थ्रू पुराणिक सोर्सेस या विषयात MPhil, तसंच द सेक्रेड फोक रिम्स ऑफ भैरव अ स्टडी इन टू मायथॉलॉजी, थिओलॉजी अँड रिच्युअल या विषयावर त्यांनी PhD पूर्ण केली आहे.
याचबरोबर मॅडमनी टिळक महाराष्ट्र विद्यापीठातून संस्कृत विषयात विशारद आणि पारंगत ही पदवी प्राप्त केली आहे. ज्योतिष प्रवीण, ज्योतिष प्राज्ञ याचे प्रशिक्षण त्यांनी फलज्योतिष अभ्यास मंडळ पुणे येथून पूर्ण केले आहे. एशियाटिक सोसायटी ऑफ मुंबई तर्फे जैमिनीय अश्वमेधाचा चिकित्सक अभ्यासासाठी त्यांना जस्टिस के.टी. तेलंग फेलोशिप मिळाली आहे. प्रख्यात लेखक आमिष त्रिपाठी यांच्याबरोबर त्या गेली 9 वर्षाहून अधिक काळ रिसर्च असिस्टंट म्हणून काम पाहत आहेत. समाख्या या नावाने मॅडमनी अभिजात संस्कृत साहित्य, छंदशास्त्र, पुराणे, अलंकार, पुराकथाशास्त्र, वैदिक व्याकरण इत्यादी विषयांवर आभासी माध्यमाने अभ्यासपूर्ण वर्ग घेतलेले आहेत. अनेक आंतरराष्ट्रीय सत्रात शोधनिबंध, 7 प्रकाशित शोधनिबंध, महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोशात 8 प्रकाशित नोंदी आणि त्यांचे इतर अनेक विषयांवरील चिकित्सक आणि अभ्यासक असे ललित लेख सुद्धा प्रकाशित झालेले आहेत. वेद, व्याकरण, अभिजात संस्कृत साहित्य, ज्योतिष, पुराणे हे त्यांचे अभ्यासाचे प्रमुख विषय आहेत. मी अधिक वेळ न दवडता यापुढील सगळी सूत्र थेट मृणालिनी मॅडमकडे सुपूर्द करते. Thank you very much, Nidhi. Namo Namaha. Good evening, everybody. Ramayana, Mahabharata, Puranas, and other such canonical, non-canonical literatures are understood as Upajivya Kavya, on the basis of which the further literature and art is created. So in Kathaa Mahotsav, it is obviously imperative to see how the kathas have influenced and impacted modern writers and their katha kathana. Magical storytellers make the stories immortal. And to illustrate this very point, we are indeed fortunate to have amongst us the very well-known Amish Tripathi, the literary pop star of India. On behalf of Sanskrit Department, Ruya College and Maharshi Vyasa Vidya Pratishthan, I extend a very warm welcome to you, Amishda. And thank you very much for accepting our invitation to participate in Kathaa Mahotsav. I am very sure all of you know him very well through all his books. Yet let me take a very quick moment to formally introduce him. It's a very long introduction. I will be trying to squeeze it. He is a best-selling author and a diplomat, has been working as the director of the Nehru Center in London since October 2019. He is an alumnus of the prestigious IIM Kolkata and has worked for 14 years in the financial services industries before turning to writing. He published his first book, The Immortals of Meluha, from the Shiva trilogy in February 2010, that is 12 years ago, and has written 9 books since then. The books have sold close to 6 million copies, and Shiva trilogy and Ramchandra series have both been the fastest selling Indian book series ever. What is interesting is his books, not just the prints, but are also available as ebooks and audiobooks looking at the current trends in Indian and international languages like English, Hindi, Marathi, Bengali, Odia, Gujarati, Assamia, Malayalam, Telugu, Kannada, Tamil, Bahasa Indonesia, Estonian, Czech, Spanish, Turkish, and more. Then the Shiva trilogy and the Ramchandra series, the first 2 series are mythology-based fiction, while the Legend of Suheldev is a historical novel and Dharma is a philosophical novel. The non-fiction book Immortal India, obviously as the name suggests, presents a very fresh perspective on what makes India immortal. He has been listed amongst the 50 most powerful Indians by the India Today magazine in 2019, while Forbes India has regularly been ranking him amongst the top 100 most influential celebrities in India. He was also selected as the Eisenhower Fellow, a very prestigious American program for outstanding leaders from around the globe. And more recently, the book Suheldev, The Legend of Suheldev, was nominated and won the most prestigious book award, the Golden Book Award of 2022. I once again thank you, Amishda, for participating in the Uttar Ranga of Kathaa Mahotsav, jointly organized by Sanskrit Department and the Maharshi Vyasa Vidya Pratishthan. No, I have to answer that first point first. I had no choice in participating. When your sister invites you, then you have no choice. Okay. Thank you for accepting the invitation. Though after this was a very formal verbal introduction of the author,
And it's time for now the more exciting, more interesting audiovisual introduction to some of his works. I am very happy and excited to present to our audience and to Amish Da also. This is a surprise to him. He was not informed about this before. Okay. A literature trailer prepared by the very talented students of the department, Gargi Karandikar and Rashmi Salvekar. Let's have a look. A man who became God. Is his story. An adopted daughter who trained to be a fierce warrior, ruled as an able prime minister, and was destined to be a goddess.
Wow. Thank you. So many memories are revisited because of all those trailers. Okay, wow. After watching that video, I'm sure everybody's curiosity, excitement is at its peak. So let's start. Amishda, once you accepted this invite and we discussed this with students and teachers, I have received so many questions from teachers, students, all alike. It may not be possible to have all of them, but I have tried my best to incorporate as many as possible. Also, in case like she just introduced, she just said that in case anybody from the audience has questions, please put them in the comments box, chat box. We can take maybe select questions from them. Okay, so to start with the very first question, looking at the backdrop of the Katha Mahotsava, the first question that I want to ask you is in your public interviews in the past, you had mentioned about your shift from the financial services sector to the writing world. And the whole story, the whole interview at that time was really interesting. I have one very different question on that. Choosing to write mythological fiction is okay, one way to understand it. But why these particular stories? Why Shiva's story, Shiva and Sati's story, or why Ramachandra's series, or why these specific stories? So, an easier thing as a publisher told me, my first book, Immortals of Melua, was rejected by every publisher to send to because they said I was picking up a subject which apparently most youth were not interested in. So I was told to write, a book on campus romance novels or office politics or things like that. But it's not that I was consciously thinking that I should write on these subjects. It's just if you're an author, you tend to write subjects on which you have some knowledge, and I had knowledge in this, in this field. Not because I have studied it formally at a university, but because of my family background. My grandfather was a pandit in Kashi. Both my parents are also deeply religious. My grandmother on my mother's side was also a teacher. Uh, and the grandfather I referred to was on my father's side, and he was also a teacher. So much of what I know of our culture, I learned from the family. And since I had knowledge in this area, I guess stories tended to emerge in this area. It's also, I also believe that in case any storyteller, and I'm not saying it was a part of a conscious strategy on mine, but if any storyteller wants to have an impact on India, the best thing to do is to actually pick stories that are deeply connected to our roots. India is the only pre-Bronze Age culture that is still alive. Pre-Bronze Age matlab minimum 3000 BCE, so matlab minimum 5000 years old. India is the only one. China is not pre-Bronze Age. China is maybe around 4000 years old. Their civilization. We still chant hymns that were composed 7,000, 8,000 years ago. The Shivling has been found in Indus Saraswati civilization cities, in Kalibangan, for example, which is actually the biggest site found. It's in Haryana. Uh, so these stories are very, very deeply a part of our soul. Uh, Hmm. it's a part of our genes. It's a part of our bones. Because every other culture in the world has been rewritten at some time or the other. The present Greeks they don't see the Hellenic gods as their own. You know, once they became Christian, they wiped out. It was like in a computer, you format the Erase old the memory, memory, right, and right? you start from scratch once again. Modern Egyptians don't see pharaonic Egypt as their culture. It's just a tourist, hub for them, Right. where they are hosts for tourists from abroad. Uh, there are many cultures like this. India is the only one where the memory was never reset. We are still here. Hmm. So the stories go so deep. I heard this wonderful line: "No Indian hears the Ramayana for the first time." There's a reason why Shaivites like me, no matter how young we are, we hear the Tandav Stotra, and our rongte khade ho jate hain. We get tears in our eyes. No one has to tell us that this is the correct emotion. It's part of our genetic Hmm. memory Wow. because we are so ancient.
uh, so we carry the memories of our ancestors, right? So which Right. is why if you want to have an impact, these are the best stories to pick up on because they connect so deeply to us. So true, so true. Incidentally, just before this session, we had an amazing session on the Puranic stories, Puranic narratives, and the expanse of it. And you used a very right word, genetic memory. Very true, very true, very true. Indeed. Then, to continue from your answer, if these stories are indeed part of our genetic memory or we identify with them by default, there is a certain storyline that is already ingrained in our mind, in our psyche, and most of your works, starting from the Shiva trilogy to the latest about Ravan, all of them, there are so many changes that you have made in the narrative, and the basic storyline is at times edited, or the characterization is very different. So, how do you prepare for this then? Because it is maybe contradictory that you know a story and you present a story that is not exactly the same. How do you prepare? What research goes in? What is the thought? This is a firstly, having interpretations of the stories. That's a part of a rich Indian tradition. Hmm. Uh, Indeed. I believe the guest before me was discussing the Puranas. There are three groups of the Mahapuranas: the Shaivite Puranas, and the Vaishnava Puranas, and the Brahmite Puranas. You'll find stories in the Shaivite Puranas, stories which contradict each other within the Puranas itself. Forget about Very much, comparison very of much. that to other texts. The birth of Lord Kartik would be different in the Skanda Puran as compared to some of the more popular texts, or even in other Shaivite Puranas like the Linga Puran, etc. Right. The story of Shakuntala is Hmm. different in Kalidasa's Abhignana Shakuntalam as Yes, compared yes. to the way it is portrayed in the Mahabharata. Your one of your favorite playwrights, Bhasa. So many of his plays, Pancharatra, for example, don't follow the Yeah. traditional Mahabharata. Uh, Completely changed the narrative, right? exactly. And even in the popular narratives in North India, Lord Kartik is seen as a bachelor, so women don't enter. My mother will not enter a Lord Kartik temple. Same in He's Maharashtra, also right? at times, I don't know if it's there in Maharashtra, but in UP, at times Lord Kartik is called the widow maker because he's the Lord of War. So many Hmm. of the married women are in some ways afraid of Lord Kartik because they think that he will inspire their husbands to go join the army Fight a or war. join the war and they may die. But in Right. South India, it's very different. Lord Kartik is Yes, two married. wives. Yeah, he has Yes, two wives. wives. Two Women wives, right? peacefully go and worship out there. Right. So even in the popular traditions, there are different conceptions. So this concept of having multiple stories is very, Hmm. very, very much a part of the Indian tradition. Uh, Tulsidas ji's Ramcharitmanas has defined the Ramayana for most North Indians, and post the 1980s television serial has defined the Ramayana for Actually, most, most of urban the things. Indians. And as you know, right, it's Tulsidas ji made quite a few changes from the original Valmiki Ramayana. Right. I think the key thing is as long as you do it with respect, Indians are, all of us Indians, and our religiosity is fundamentally liberal. So, Wow. which means that we don't mind a different story. We don't have this approach that there is only one truth, and if you don't follow this truth, you will burn in hell. God Hmm. Himself will burn you in hell for eternity. Why should God do that? I mean, I find such stories very childish, frankly. That God will God be punishes jealous. you. Yeah, God Right. will be jealous, which is a contradiction because among the seven deadly sins that God listed, one was jealousy, and the defining feature of that God is jealousy. What sense does it Jealousy. make? Right. Makes no sense. Right. Right. Self-contradictory. Very Yeah, true. it's self-contradictory, but that's not the Indian way. God Right. is not jealous out here. God is not saying that my truth is the only truth. Lord Krishna says in Bhagavad Gita, "I've given you knowledge most profound."
Now your task is to think about it and do what you think is right And apply, right, right. and apply. So you can very easily have different interpretations as long as you do it with respect. I think Indians are willing to listen, and Excellent. I think that's what I try and do. I think I write with respect. I'm very proud of our culture, of our traditions, of the dharmic religions. Uh, I write like that. Wow. And when you are very theoretically asking this, when you are writing a work or when you are preparing for a series or a storyline, what type of research do you do? You on your own, what type of researches do you do while, for example, choosing a narrative or minor nuances like storyline or characterization? Especially, I'm curious to know more about the female characters, maybe, or the way you handle situations in these stories. Is how do you do that? Okay, What are so as you choices? as you know, since you work with me on research, what I separate research from story. Which is why I said, what do Correct. you do before we have a discussion? I What do you do? I Because separate our questions research. are very much specific. They are never all over the place or vague. They are generally very So specific to the point. So, this is only because it's a question I happen to be interested in. Whether it'll go into a story, I don't know. Okay, so I separate the two always. Research for me is just knowledge seeking, just for the purpose of knowledge seeking. Uh, right. there's a question I'm interested in. That's it. It has whether it'll go where, which story it'll go in, whether it'll even go in or not, I don't know. Right. So I separate the two. Um, because how things go into a story is, I genuinely believe, up to Lord Shiva. How he puts it together is up to him. I am only a channel. My job is to gather as much ingredients as I can. So I am like a chef who has Hmm. no control over what dish will get cooked. Okay, that Lord Hmm. Shiva decides. And now my hands will move while that dish is being cooked. Again, I have no control. I open the laptop and it just comes. So what Okay. I can do is prepare for that cooking. Now, I have Hmm. no idea what Lord Shiva will want to put in the story. So my job, buy as many ingredients as possible. Anything that, so I collect as much knowledge as I can. As you know, I read a lot. I read 5, 6 Hmm. books a month. But besides that, I read scientific papers. I travel a great deal. When I travel, I Yes. like to meet local people. I like to learn a few local words, local languages, eat local cuisine. Unless it's, bats or something, I will not eat bats. But any reasonable, non-yucky local Not cuisine, surely that's right. I am happy to eat. I don't want to travel in a bubble. Many people do that, especially among us Indians. हम लोग यूरोप जाएंगे and then यूरोप में हमको Look you for a know Jain restaurant. इडली Huh? चाहिए, ढोकला चाहिए, पोहा चाहिए. We want to travel in our bubble. We don't want to experience local local cuisine, local food. And I would always suggest, when you travel to another country, experience that local culture. It makes you richer, even if it's not going to go to a book or anything else. That's how I try and do it. So I do all that research, which is all experiences, knowledge, and all of that goes somewhere in the back of my head. How it emerges into a story is up to Lord Shiva. That he does. So I separate the two. I don't research for a story. I just keep researching because I have no idea what ingredients will get used. Wow, wow, that's a really novel, interesting way of looking at writing. Usually, when we see successful authors or successful people, they are usually like, "This is how I have planned, and this is how I do it." It's really a very novel way of looking at this whole affair. Uh, Also, I remember long back when we were discussing about Sita before you started working on Sita, and we were having a discussion, and you had said that I have been surrounded by strong females, and that shows in my characters like Sati or like Sita. I remember that. Can you share more about that? Well, my grandmother on my mother's side, a very tough, strong woman.
She was a teacher in Gwalior in days when you have to remember those days there was a lot of lawlessness, especially in that area because it was close to Chambal. And she was one of those who would not allow cheating, who would not allow. And students, male students, used to come into class with a chaku and and just and she was a diminutive small woman, Shankar Devi Mishra, and completely like her name, tough and strong, and obsessively knowledge driven. My mother is a very strong woman. Uh, Most of my buas, my mommies, my sister, she's been through a very difficult period, very tragic period, and the strength and grace with which she handles it is so inspiring. I'm surrounded by women like this, and I think one of the things though I have learned is that because I'm not a fan of the the Western concept of feminism, which is which has turned almost into man hating, which I don't understand. Uh, in India, the male concept of strength and the female concept of strength is very different. Uh, and I see in my family, because I mean, yes, of course, we've been educated in English. We're the first generation in our family to be educated in English. Our parents' generation were all in Hindi medium, and we are exposed to the West because that's what you need to do to get a good job, but we are all deeply Indian in our approach to life. And I see very Indian feminist approach, a lot of strength, a lot of character, and again, among the things that, and this I learned from my parents as well, there was no differentiation in the rules. For example, between us three brothers and my sister, we had the same rules applied on all four of us, which is the way it should be, which is the way our Right, ancestors would have seen it. right. I grew up with that model, so that reflects in my books. Having said that, I also want to say that even our ancient texts are deeply respectful of women. Uh, Anyone who sees men and women as equal is not being westernized. Right, In fact, he or she is being truly Indian, because that is our traditional way. right, right. So a strong female need not become a man. She is still very Men much a and women, female, still very strong, right? men and women are fundamentally different. Right, So of course, I mean, physiologically we are different. Our hormones are different. So our perspective of our strength and our is also different. But that doesn't mean any is less or more. right, Uh, right. Lord Very Shiva true. is incomplete without Parvati Ma. Right, right. Very true, very true. Also, I remember when you were writing again from the same Ramchandra series, I'm taking a reference, where I guess the Nirbhaya Kand had very recently taken place, and that got reflected in the book as well, as per our discussion long, long ago, I remember. So, is it very regular that such kind of social things that happen, or cultural situations, problems maybe, that happen around you are reflected, as in, is it conscious, or that you want to probably show some poetic justice or show a kind of probable solution to a situation, not For just that particular, Yeah. For is to me, come. issues that trouble me, because I am socially conscious, so issues that trouble me end up naturally coming up in my books, Hmm, where, say, I want to discuss or I want to debate things. hmm, Um One is this thing of cultures which justify rape in some way. That has actually never been so in India, unlike in some cultures in the Middle East, where it was put in the religion that it's okay to rape women who do not follow your religion. right, uh, right, this was never okay in India. uh, it was considered rakshas pravriti. right, right,
It was clearly banned. The punishment for it was usually death Hmm. in India. It True. was very, very clear. So there's no question of culture ever, supporting this kind of Accepting, right. abhorrent activities. At least not in India. No. Hmm. Um, Hmm. but what happens when two laws conflict with each other? So, among the Hmm. things that was also there in India, which is reflected in some of our laws as well, that adolescents should not be punished. Right. Underage, right. And this is not some Western law that we imported. This is actually our way. Traditional law, right. Children cannot be Punished. right, and certainly the death penalty, it should not be done, right? And this is the law, I try and put up a debate on, because that's actually what the Nirbhaya episode was. The Right. primary culprit, we aren't even allowed to name that person publicly, but the primary culprit was, at least claimed to be underage, and he was the one who actually uh, killed her. Right. And the law was that he cannot be punished, so he was, or with the death penalty, so he was not punished. It's only 3 years in a juvenile home, and he's free again. Free. Records are expunged. God knows where that chap is. There were some, media reports that he may have been radicalized and has escaped to Pakistan. God knows. Okay, there are some media reports on that. But the point I'm trying to make is that what should a society do when an adolescent person does crimes which are horrendous? What Horrendous, is the right. right thing to do? And that's Right. the debate that I try and trigger in this incident, because Lord Ram is very clear. His approach is the life of laws. So Right. even though he desperately wants that criminal to be given the death penalty, he's at the same time he says the laws cannot Yeah. be broken, because Right. if we start breaking the law at one time where we think it's fair to do so, then others will break it when it's unfair to do so, and then Right. you'll have vigilantism and chaos. That's Lord Ram's approach. Right. It becomes a said practice, right. Correct. If it's the law, it's the law. You know, he cannot be. It's a juvenile. It cannot be punished. And if you have a problem with it, change the law. All right. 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 But Right. until then, the juvenile cannot be punished, and you cannot have post facto change. Yes. Right. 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 Whereas Lord Bharat's approach is that justice is not supposed to serve the purpose of the law. The law is supposed to serve the purpose of justice. Justice, If right. to achieve justice you have to break the law, then break the law. Now So that's be Lord it. Bharat's approach. Right. What Right. is the right approach? I don't know. Uh, I just want to trigger this debate, that should we have this debate? That what happens when two laws, which individually may be very fair, conflict with each other? Then what do you do? Right. And the problem in India is often in the modern day, we don't have calm, reasoned debates on these important issues. What we have is people screaming and shouting at 9 p.m. on TV channels, and then Nothing comes out of it. exactly, and laws cannot be changed on emotions, right? You have to think it Logic. calmly. Like Logic. Right. so many laws which are just made, nobody thinks through. यार वो implement कैसे होगा? You know, uh, you know things, laws which will cause implementation problems can be misused. You can't just decide on emotions, right? You have to calmly think through, have a reasoned debate, and then decide what the law should be. But at least Applicable. my view, I agree with Lord Ram. My personal view, we as a society, I think our problem at this point of time is not that we follow the law too much. At this point of time, our problem is we do not. हमको कानून की धज्जियां उड़ाने में मजा आता है, frankly, us modern Probably. Indians. Even Right. when there is no purpose to be served, we still try like to break the rules. I think Like from just to be a rebel. Just to be a rebel.
Yeah, correct. Just for the heck of it. Logic nahi hai. I think perhaps at least at this point of time, because always the divinity is in balance. Ati sarvatra varjit. Extremism of any kind should be Very avoided. true. So from Lord Ram, can we learn that at least let's try and follow the law at least sometimes. No, we can't be. We are too law breaking as a society, which is not healthy. Uh, Healthy, right? so in Right. that sense, I agree with Lord Ram that at least for us at this point of time, we need to learn to follow the laws. And if you have a problem with the law, then campaign, speak to your MPs, change the law. We're a democracy. But until the law is changed, you have to follow the law. Right, right, right. Very true. Very true. Very true. Lovely. So, a completely tangent question. Uh, Amish has also written books like The Legend of Suhail Dev or Dharma, co-authored with Bhavna Roy. So, King Suhail Dev, for those who have not read or do not know much about these two books, Suhail Dev is a historical king from 11th century India who stood against the Turkish invaders and protected India or started that fight. Is quite a lesser known hero actually celebrated in the book Legend of Suhail Dev or the book Dharma, of which I was also part of most of the discussions. So it's a book that gives you again revisits the traditional idea of Dharma, which is very narrow interpretation of which is taken as religion, just the religion like Christianity or Islam. So, Amishda, you have ventured into philosophical storytelling or historical storytelling. What were the thoughts processes behind that? Especially, I'm curious about the historical narratives because Amish is almost synonymous with mythological fiction. So, Uh, what was the thought? for me, I think this, the period of the last 1,000 years is a period that it's a period of trauma for our country. And I think a lot of the poison that you see in the modern days, because we haven't made our peace with that trauma. Uh, there are, and sadly, the debate is stuck between two groups of extremists, the left wing extremists and the right wing extremists. Hmm. For the left wing extremists, apparently, the last 1,000 years, the invaders did nothing. They were wonderful people, they was really killing. हम लोग तो, सितार बजा रहे थे, गजल गा रहे थे, okay, which is actually I'm parodying a little bit, but Right. I get it. I get it. Right. And the right wing extremists go on the other extreme, say that no, today's descendants, or say, for example, today's Muslims have to be held responsible for the crimes of Oh, Alauddin God. Khilji Right. or Aurangzeb, which in my mind is abhorrent. It's disgusting. What do they have to do with it? Uh, and between these two groups of extremists, we are not addressing what is actually a source of poison in in today's day. Uh, the British Raj, at least what we know is a little clearer. People still try and deny it. So many Indians don't know of the crimes of Winston Churchill. In the Indian mind, it should be very clear that Winston Churchill and Hitler were one and the were. There's no difference between them. Both were equally monstrous. It's not that Winston Churchill was anything better. Winston Churchill ordered a famine which killed 3 million of our fellow Indians in 1942. How is he better than Hitler? He was as much of a, he ordered it. Okay. And he was joking on notes that how come Gandhi is still alive? Oh, Okay. In notations on government files. The Bangladeshi famine. I encourage all of you guys to right. read. Right. But at least it's clear in our minds that no one associates the British rule with Indian Christians because it's very clear they're two completely different groups. The British or Right. foreign Indian Christians are our people. They're Indians. Uh, this clarity is not there when it comes to what we call the Islamic rule. What historians tell us is Islamic rule. Actually, it was Turkic colonial rule. Okay, Baro. Right. they were not Indians. Regardless of what you see in Bollywood movies, Alauddin Khilji did not look like Ranveer Singh. Akbar did Right. not look like Prithviraj Kapoor or Hrithik Roshan.
they were all from Central Asia. Okay, to us, to Indian eyes, they would have looked Chinese. Okay, they would not be speaking Urdu. Urdu is an Indian language; it's our language, regardless of what Bollywood movies show you. They would have been speaking Turkic Okay, or right. Persian, maybe. We wouldn't have understood a word of what they were saying. What we call the Mughals, they themselves did not call themselves Mughals. They called themselves Temurid. They were clear, they're descendants of Temur, the Turk. Matlab Akbar, Jahangir, Shah Jahan, in their own personal records, in their personal seals, they were very clear. They were Temurid. They didn't use Mughals. Okay, Mughal is what we call them. What we call them. Yeah. They weren't Indian. They were very clear. They were very, very, very clear. They were foreigners. Just like the British were very clear. They were foreigners. And they were also, I mean, Akbar was relatively decent, one must say. But people like Iltutmish, Alauddin Khilji, Bakhtiyar Khilji, Aurangzeb, they were brutal beyond measure, among the most brutal in human history. Barbaric people. Right? We have to speak the truth of what happened. And we have to answer that fundamental question that if our history tells us that for 1,000 years we kept losing every battle, how come we are still alive? Right. Because every other pre-Bronze Age culture was wiped out. The same invaders who came here went to those other cultures as well. The Turks and the Europeans. The Turks and the Europeans are the biggest mass murderers in human history. They have wiped out hundreds of millions of people. Entire civilizations have been wiped out. The biggest mass murderers in human history, the Turks and the Europeans. But we've survived. We are still here. How come? It's Okay. because, yes, we may have lost, and we are the only pre Bronze Age culture that is still alive. It's because, yes, we may have lost some battles, but we won many as well. And our ancestors never surrendered. Never. Zoroastrian Persia, when the Arabs attacked, among the most powerful empires in the world, among the most developed civilizations in history, they survived for just 17 years. 17, that is it. Right. And Right. then they surrendered completely. They destroyed their own fire temples. Their Zoroastrianism, they forgot. They all converted. They forgot everything. We are still here. We are still standing. Why? Because there were heroes who kept fighting, one after other, one after another for 1,000 years. And we need to celebrate these heroes so that we understand the true story of the last 1,000 years. Because the last 1,000 years was not a story of repeated defeats, it was the story of a heroic resistance. Right. Right. Heroic resistance. Because we are the only ones who refuse to surrender and we are still alive. Uh, and there are great heroes like this. Chhatrapati Shivaji, for example. Right. I I live in was Mumbai. about to say You are just a yesterday. Maharashtrian. So Right. people in Maharashtra know, but how much of Chhatrapati Shivaji is taught across the rest of India? In national Very history true. books, he's reduced to just 3, 4 lines, a few paragraphs. Do you know he's referred to as a mountain rat in that ICSE history books? That adds Chhatrapati Yes. Shivaji in the ICSE history books. Pahad ka chua. That's right. Right. Yeah, we would have how much of our present existence as a country is there today because of Chhatrapati Shivaji. Because Do of you know him. he's the Right. first ruler in the modern era to ban slavery? He was the first one. We don't know all this. We Indians don't know this. हम दूसरों को क्या बताएंगे? And there are Very many true. heroes like this. Rani Chennamma, Martanda Varma. There are so many across. Abakka Rani. And Raja Suhel Dev is Hariharan Bukka Raya, Vijayanagar. And Raja Suhel Dev Vijayanagar. is another Right. such hero. Right. I hope to write on many of such heroes. And Raja Suhel Dev is one such story. We need to learn of and celebrate these heroes. Right. Right. Okay. Right. And So Nalini, can true. this be the last question? I really have to. Okay. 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 Just Yeah. give Or me you one can minute. ask one question and then the audience can. Okay. Sure. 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 Then okay, I will ask only one question. See, the fame and recognition that you enjoy today after 12 years of being in the field is obvious outcome of years of hard work, years of toiling, literally. But for an outsider, for a youngster, what they see, what attracts them, entices them is the glamour.
that you see, the name, that you get to meet so many people, everybody knows this and that. So, if one of the students who is listening to this conversation is wishing to pursue a career in the literary field, what would be your advice as a seasoned writer, as somebody who came here without probably a godfather, who is already a literary giant, and okay, now my son Amish Tripathi takes over? It was not like that. So, what would be your suggestions, advice? How should they prepare? First of all, Paraphrasing, is it a good idea? Is it a good yeah, idea, and how should you prepare? yeah. So, paraphrasing a Western singer I'd heard once, and the singer was speaking of his career. I'll speak of my career. It took me 8 years to become an overnight success. So, success is never overnight, and that doesn't have to do with writing. It has to do with anything. Okay, you have to work hard, and you have to be dedicated and focused. Success is never overnight, no matter what it appears like on the surface. Success is a lot like a duck. You see a duck swimming on the lake. On the surface it appears completely calm, a duck or a swan, but under the water it's paddling furiously, right? That's how success is, no matter what field you're in. Now, if I speak specifically of writing, the reality of writing and any other such high risk, high return field, if you want to be an actor or a filmmaker or a sportsman, these are high risk, high return fields. Um, those who succeed uh, get more success, more money than they, ever dreamt possible. The problem though is only 0.5% succeed. Okay, Right. 99.5% do not make enough money even to pay the bills at the end of the month. So you see, the top cricketers earning so much. What you don't see is the hundreds of thousands of cricketers who may have tried and then didn't make much. Not The same with succeed. authors, same with actors, same with these are high risk, high return fields. Then there are more stable fields like banking, IT, okay, where everyone will earn something because that's the nature of the industry. Everyone will get, unless you're a real idiot, you can get bonuses. And if you're really good, you can write fast. But even if you aren't really good, you will make a reasonable amount of money. You'll pay your bills at the end of the month. So pick your fields wisely. Okay. Uh, thirdly, if you want to pick a high risk, high return field like writing, then make sure you have a job on the side, which is what I did. I wrote my first two books along with my job. I resigned Hmm. only when my second book released, when my royalty check became more than my salary. Some people call it boring. I call it being pragmatic and smart. I resigned only when my royalty check was more than my salary. What that meant is for the 6 7 years when I was writing books and working, I was working 7 hours a day. I was working 7 days a week, 14 15 hours a day, working very hard. But if you want to succeed, there's no substitute for hard work. Last thing, fourth thing that I want to say, that if you don't have a godfather, this is the best time to be in India. Okay, there was a time when you didn't have a god. If you didn't have a godfather, if your mummy and daddy were not big people, uh, life was very difficult in India. My parents were talented, but they didn't know English, and कोई godfather नहीं था. बहुत difficulties थे. Okay. But in the India that I'm growing up in, certainly in the India that you guys are growing up in, you know, uh, it's actually better if you're not from an old family. This is that You're kind of starting India. with a blank slate, right? Yeah, this is the kind of India which respects that. You see across all fields, in politics, in media, in books, in movies, in cricket. People from small towns, no family history in it, nothing. In every field you find new guys, new men and women making it. So this is the best time to be without a godfather in India. And surprisingly, this is not so in the West. In the West, things have become very rigid now. The old elite ensures that their children keep benefiting. That's one of the reasons why there's so much dissonance and you know uh, divisions within the West.
because the old elite is keeping the gates closed, just like in India for the first 50, 60 years. The Lutyens elite kept the gates closed. Lutyens Delhi elite, none of us could break through. Now India is open. So actually not having a godfather is no excuse in today's India. It was an Right. excuse 30 years ago. Today it's not an excuse. माँ माँ बाप का बस आशीर्वाद होना चाहिए, जायदाद नहीं हो तो कोई नहीं, आशीर्वाद होना चाहिए, एंड देन आगे बढ़ो. Wow, lovely, lovely, lovely. We will take questions from the chat box. I have a very last, very, very obvious question, very tiny question. I know we still have more books in the Ramchandra series. We are eagerly waiting, including me, we are eagerly waiting for the War of Lanka. But after the Ramchandra series, what next? Is anything on your mind? Like you just said, celebrating the unknown heroes, unsung heroes. Yeah, so there Any are other books series? on there are books on unsung heroes as well. Rajen Chola, Bakka Rani, Martanda Varma, Lachit Borfukan, Assamese Hmm. hero, many such. Lord Shiva's blessings. Hopefully, I'll write that. There's the fourth book of the Ramchandra series, War of Lanka, that has to come out, and then there is a new series that I'm very excited about, which is set in the modern day in London, which has gaming and time travel. So Oh, it's very different. lovely, lovely, lovely. So let's see what are the questions in the chat box. Okay, the first question that comes is from Avani. She's asking, Amishji, you talked about every publisher rejecting Immortals of Meluha. Cut to today, we see a lot of stories inspired by epics and Bharatiya history in pop culture. What, in your opinion, brought about this shift, and what does the future hold for artists and writers interested in this genre? I think what brought about this shift is the economic reforms of 1991. Um, the market for our stories, for our epics, for our Puranic Kathas was always there. It's just, and that market was there in the real India, not in Lutyens Delhi and South Mumbai, obviously, because they were more anglicized. It's just that people in the real India did not have money earlier, right? Books are bought normally when things go, when incomes rise. Stable. All that has happened post 1991 with the economic reforms is that the real India has now risen. That's all. That demand was always there. It's just that the real India now also has money, uh, which is why these kind of books have shot up. And what does the future hold? I think the future is damn good. As India gets richer and richer, you'll find even more, books in the genre. Many will succeed, many will fail, which is the nature of things. And India has always been a freedom of expression country, our traditional culture. Uh, I would, you should let all books come out, and let the market decide which one is good, which one is not good, or rather, let time decide. The Sanskrit word for classic is Kaljai, which Kaljai, that's right, right. literally That translates wins as over time, right? that which defeats time. It's a much more beautiful word than classic, because it's so resonant in its meaning. And it shows that the true judge of any creative work, be it a book, music, play, anything, the true judge is time. Uh, it's not the elites, it's not the critics, it's not the masses. The true judge is time. If 50 Right. years later the book is still alive, it's Kaljai. No matter Right. how much it may have sold when it was launched or how many awards it won, that doesn't matter. Is it alive after 50 years? Is it alive after 100 years? Then it's Kaljai. Then it's a classic. Right. I think everybody from the Sanskrit field listening to what he just said is reminded of Kalohi Ayam Niravadhi Vipulasha Prithvi. I think that is what he is again highlighting. Okay, another very different, interesting question here. But Mrunalini, Uh, seriously, last question. I really have to leave. Yeah? okay, okay. One last one. Uh, I'm really curious. This is from Pavitra Subramanian. I'm really curious to know what your inspiration was for envisioning the residential settlements of Mithila and Sita. A very pertinent question. Good question. Very good question, Pavitra. And this will
this will show you the value of traveling, because I wanted to have something different in Mithila to show, somewhere in my mind one had to show, Goddess Sita's administrative genius, as a prime minister, how she solved a really naughty problem. And this is based actually on how an ancient minor town was in Turkey, around 1500, 2000 years ago. I had seen the ruins of it in one of my travels, and I found it utterly fascinating. Then I read about it, and that's what was the inspiration for the Bees Quarter in Mithila. Right. I remember we had a lovely discussion about this, and I had also Googled photos and stuff. So, out of all the questions, I chose this because such an amazing memory. And it is, like he just said, the research continues. The research continues. It need not always immediately transfer into or flow into a book or a writing thing, but it just stays somewhere, and that ingredient is then used Correct. as and when Lord Shiva presumes it right. Right. Okay, so there are more questions, but But I have to okay. go. But Okay. good event, Ranini. Thank you so much for hosting Yes. this. Thank you so much, Amizda. This was indeed an amazing session. Thank you so much for this interaction with students. The time literally flew. We have been talking for a good 1 hour, and I'm sure everybody has enjoyed the session, learned a lot. I also learned a lot because generally it is Amizda asking questions and I find the answers. It was amazing to switch sides and ask him questions and have him answer my questions. Also, thank you so much again, Amishda. I thank the Sanskrit department as well as Maharshi Vyas Vidya Pratishthan, particularly Dr. Vaishali Dabke and Tarangini Khoth madam for trusting me with this interview. It is indeed a pleasure to be associated with your alma mater in any way you can. Also, I want to thank the students who made the amazing video in the beginning, Garhi and Rashmi. Also, all other students who have been tirelessly working for the success of Kathaa Mahotsav. And I shall hand over the session back to Sanika. She's already here. Okay. Thank Thanks, Ranini. Thank you. Amish, Amish sir, I'm really sorry. I had to request you one thing. Can we have a group photo with our Sure, students, sure. please? Of course. Yeah. Shaunak? Virtual photos. Virtual Lovely. photo. Okay. Hi, everyone. Uh, सगळे कॅम ऑन करा. Okay. Yeah, there are some off. Cameras are off here. Okay. चलो स्क्रीनशॉट टाइम. अमिशदा खूप खूप धन्यवाद तुमचे. तुम्ही आमच्यासाठी आलात. वी आर व्हेरी हॅपी टू सी यू अँड टू लिसन टू यू अँड वी वुड लाईक टू हॅव वन मोर इंटरव्यू विथ यू sometimes in future. More questions. Many more questions. Right. Along with Mrunalini, and we have so many more questions in our minds, and I think आपण offline भेटूया sir, as our Done. principal ma'am has said. We will meet offline. We would like you to have you in our college along with Mrunalini. She is our alumnus, and she's working with you Certainly. Thank you. Namaste, Thank Dr. you. Ruchiji. so Thank much. you. मृणाल आणि तुला पण खूप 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 धन्यवाद. धन्यवाद. की छान मुलाखत My, घेतलीस. my, my pleasure. My pleasure. My pleasure. It was very lively. Thank you. चलिए, bye Mrunalini. Bye, Bye, Dr. bye, Ruchiji. bye. Bye, Best Dr. of luck Ruchiji. for all your future endeavors, sir. Thank you. Bye. Thank you. Bye. Yes. अमिश सरांचे तर आपण आभार आत्ता मानलेलेच आहेत, पण डॉक्टर मृणालिनी मॅम, मी सुरुवातीला म्हणल्याप्रमाणेच तुम्ही आमच्या परिचयाच्या आहातच, पण ही गोष्ट आमच्यासाठी फार अभिमानाची आहे आणि तुमच्या दर्जेदार प्रश्नांमुळे आत्ताची मुलाखत अगदी समृद्ध झाली आणि तुम्ही देखील वेळात वेळ काढून आम्हाला आमच्या विनंतीला मान देऊन इकडे उपस्थित राहिलात त्याबद्दल खूप खूप आभार.
अ, आता कुठलाही कार्यक्रम म्हटला तर तो सुफळ संपूर्ण होण्याकरता अनेकानेक व्यक्तींचं सहकार्य आपल्याला आवश्यक असतं आणि त्या सगळ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मी संस्कृत विभागाच्या अध्यापिका डॉक्टर नम्रता जगताप मॅडम यांना आभार प्रदर्शन करण्याची विनंती करते. नमस्कार. काल दुपारी 3 वाजता अद्भुत कथा महोत्सवाच्या उद्घाटन सोहळ्यात आपण सगळे सहभागी झालो होतो आणि आता इथे आभारासाठी मी उपस्थित आहे. 2 दिवस या कथा श्रवणात अगदी नेमकेपणाने म्हणायचं झालं तर कथांविषयीच्या श्रवणात कसे गेले कळलंच नाही. महाभारतातील कथा, बौद्ध, जैन आणि प्राकृत साहित्यातील तसंच पुराणातील कथा यांची गौरी मोघे मॅडम, बहुलकर सर, मोहाडीकर मॅडम, प्रणव गोखले सर यांनी करून दिलेली सफर आपल्या सगळ्यांच्याच कायमची स्मरणात राहील यात शंका नाही. मेलुहा, सीता, नागाज ही पुस्तकं वाचत असताना लेखकाबद्दल जी आपसूक उत्सुकता लागून राहते, आपल्याला अनेक प्रश्न पडतात. जसं की हे सुचलं कसं काय, हे आणि यासारखे अजून बरेच प्रश्न. आपल्याच मनातले प्रश्न आपल्या रुईयाच्या विद्यार्थिनी मृणालिनी मॅडमनी श्री अमिश त्रिपाठी काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे आपण जरा 1-2 मिनिटं थांबूयात. पण पुन्हा एकदा नम्रता मॅम येऊन आभार मानतीलच. त्यांचं थोडं नेट गेलं आहे. आपण प्रयत्न करूया. नमस्कार. काल दुपारी 3 वाजता अद्भुत कथा महोत्सवाच्या उद्घाटन सोहळ्यात आपण सगळे सहभागी झालो होतो आणि आता इथे आभारासाठी मी उपस्थित आहे. 2 दिवस या कथा श्रवणात अगदी नेमकेपणाने म्हणायचं झालं तर कथांविषयीच्या श्रवणात कसे गेले कळलंच नाही. महाभारतातील कथा, बौद्ध, जैन आणि प्राकृत साहित्यातील तसंच पुराणातील कथा यांची गौरी मोघे मॅडम, बहुलकर सर, मोहाडीकर मॅडम, प्रणव गोखले सर यांनी करून दिलेली सफर आपल्या सगळ्यांच्याच कायमची स्मरणात राहील यात शंका नाही. मेलुहा, सीता, नागाज ही पुस्तकं वाचत असताना लेखकाबद्दल जी आपसूक उत्सुकता लागून राहते, आपल्याला अनेक प्रश्न पडतात. जसं की हे सुचलं कसं काय, हे आणि यासारखे अजून बरेच प्रश्न. आपल्याच मनातले प्रश्न आपल्या रुईयाच्या विद्यार्थिनी मृणालिनी मॅडमनी श्री अमिश त्रिपाठींना विचारले आणि त्याची दिलखुलास उत्तरं सरांनी दिली. अमिश त्रिपाठींसोबत मुलाखतीचा योग मला वाटतं रुईयात पहिल्यांदा जुळून आलेला आहे, जो सर्वांसाठीच निश्चितच स्मरणीय आहे. आता मी ज्या वक्त्यांची नावं घेतली, गौरी मोघे मॅडम, बहुलकर सर, मोहाडीकर मॅडम, गोखले सर, अमिश त्रिपाठी सर, हे सर्वजण आपापल्या क्षेत्रात सतत कार्यरत आहेत, त्यात व्यस्त आहेत. पण तरीही रुईयाच्या संस्कृत विभागाच्या आग्रहास्तव त्यांनी इथे येण्याचं आमंत्रण स्वीकारलं आणि आम्हाला इतकं भरभरून दिलं, त्यासाठी मी मनापासून त्यांची आभारी आहे. या सर्व माननीय वक्त्यांसोबतच मी तितकीच आभारी आहे आमच्या सर्व श्रोतृवर्गाची. एक श्लोक आहे, शतेषु जायते शूरः सहस्रेषु च पंडितः वक्ता दश सहस्रेषु दाता भवति वानवा. अर्थ सगळ्यांना माहीत आहे. 100 कोणीतरी एक शूरवीर असतो, 1000 कोणीतरी एक पंडित असतो, 10,000 कोणीतरी एक वक्ता असतो, मात्र दाता असतो किंवा नसतोच. थोडक्यात दात्याची वानवा असते. मात्र अलीकडच्या काळात झालंय असं की प्रत्येक जणच मेरी आवाज सुनू म्हणताना दिसतो आणि ऐकायला कान मात्र असतो किंवा नसतोच. श्रोता भवती वानवा अशी परिस्थिती आहे. म्हणूनच जाहीर सभा म्हटली की पहिली तयारी असते ट्रकने माणसं पुरवण्याची. मात्र आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला आपण सर्व श्रोतृमंडळी नेहमीच मोठ्या संख्येने उपस्थित राहता. पुढचा कार्यक्रम कधी आहे याची न विसरता चौकशी करता. ही गोष्ट केवळ आमचा उत्साहच वाढवणारी नाही, तर त्याचबरोबर आमच्यावरची जबाबदारीही वाढवणारी आहे.
पण हे असे मातब्बर वक्ते आणि रसिक श्रोते असताना जबाबदारीचं हे गोड ओझच राहत नाही. पुन्हा नव्या उमेदीनं नवं काही करण्याची ती प्रेरक शक्ती होऊन जातं. या रसिक वर्गाचे शतशः आभार. काय असतं ना, काम करण्याची इच्छा जरी प्रबळ असली तरी त्या प्रबळ इच्छेसोबत आपण ज्या संस्थेत काम करतोय त्या संस्थेचं पाठबळ असणंही खूप महत्वाचं असतं. रामनारायण रुईया